नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, जटा शिव जटा धराय, हर हर भोले नमः शिवाय, जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय, जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय, रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, चला आरती वाले, चला आरती वाले, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, सुख करता दुख हरता वारता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसे उराची, कंठे धड़के माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ति, ओ श्री मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ति, जय कचिता परा तुझ गवरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हीरे जड़िता मुकुटा शोभतो वरा, रुण झुनती नो पूरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ति, वो श्री मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ति।
त्री नयना दासा माता वट पाई सजना संकष्टि पावा वे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना जय देव जय जय देव जय देव जय मंगल मूर्ति ओ श्री मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन हरणे मात्रे मन कामना पूर्ति जय देव जय देव तवती विकराल ब्रह्मांडी माला विषे कंठे काला त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाला ते दुनिया जर मलवा हे झुळझुळा जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती वो वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाचा माळा विभूतीचे उदळन ऋतकंठ नीळा ऐसा शंकर शोभे उमा विल्हाळा जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती वो वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझे अवचेत हळ हळ सापडले ते तो असुराने प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय श्री शंकर स्वामी शंकर आरती वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव पुंडरी कवरदा भगवान की मौली ज्ञानेश्वर महाराज की जगत गुरु तुकाराम महाराज की राधा रानी की दे जय जय श्री राधे ओम नमः पार्वती पते हर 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 महादेव गणपति बप्पा फलाधरोष्टात् पुरनेन्दु सुंदर मुखाद अरविंद नेत्रात् कृष्णात् परम किमपि तत्त्वमहं न जाने कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरान्ते अद्यैव मे विशतु मानस राजहंस प्राण प्रयाण समये कफवात पित्तये कंठावरोधन विधो स्मरणं कुतस्ते अवक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा शुक्लां ब्रह्म विचार सार परमामाद्यां जगद्वयापिनीं विना पुस्तकधारिणीं अभयदां जाड्यांधकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधति पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां नमोस्तु ते व्यासविशालबुद्धे पुल्लारविन्दायतपत्रनेत्रं येन त्वया भारत तैलपूर्णा व्रजवालिपोज्ञानमय जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्टं मातात्मजं वानरयूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तर्वो विनेदुं
तम सर्वभूत हृदयम् मुनिमानतोऽस्मि। ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्ये नमः। श्री गुरुभ्यो नमः। गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना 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 पार्वती नंदना मोरया गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना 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 पार्वती नंदना मोरया प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्नां अन्याशहस्त चरण श्रवण त्वगादिन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं।
ओम नमः शिवाय। प्रस्तुत आज या मंगलमय वातावरणामध्ये भगवान गणपती बाप्पांच्या या प्रांगणामध्ये पवित्र असणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण भगवान शंकराची कथा शिवपुराण कथा श्रवण करतो आहोत। शिवपुराण कथा ही जीवाला मंगलमय करणारी आहे, जीवाचं परमकल्याण करणारी आहे। कारण शिव शब्दाचा अर्थच होतो शिव कल्याणे, जो कल्याण करतो तोच खऱ्या अर्थाने शिव आहे महाराज। शिव म्हणजे मंगलमय, त्या शिवाची कथा आपण सर्वजण श्रवण करतो आहोत। आज कथेचा पहिला दिवस आहे। भगवान शिवाची कथा ही अनंत आहे, ती अनंत कालापर्यंत श्रवण केली, अनंत कालापर्यंत वर्णन केली तरी पूर्ण होणारी नाही। पण तरी सुद्धा ठराविक कालखंडामध्ये थोड्याशा अल्पशा वेळेमध्ये आणि आपण ती शिवकथा श्रवण करणार आहोत। शिव महापुराण या ठिकाणी आपण सर्वजण ऐकणार आहोत। फक्त 6 दिवसांमध्ये आणि रोज 3 तास एवढ्या वेळेमध्ये आपण ही शिवकथा श्रवण करणार आहोत। हे इच्छामणी गणेश मंदिर ट्रस्ट, त्याच्यात असणारे सर्व संयोजक आहेत हरिभक्तिपरायण श्री ओझा यांनी श्रीमद भागवत कथा श्रवण केली आणि त्यांच्या अंतकरणात असा मनोदय निर्माण झाला की आपण इच्छामणी मंदिरामध्ये कथा करावी। त्या अनुषंगानं या श्रावण महिन्यामध्ये आम्हाला शिवयाग करायचा आहे। मग भगवान शंकराची अशा पद्धतीने सेवा करायचीच आहे, तर त्या यागाबरोबर त्या ठिकाणी भगवान शंकराची कथा का श्रवण करू नये असा त्यांचा मनोदय होता। आणि म्हणून या सर्वच त्या ठिकाणी मंडळानं मिळून आणि अशा पद्धतीनं ही कथा आयोजित केलेली आहे। गणपती बाप्पा या कथेला पूर्ण करण्याकरिता समर्थ आहेत, कारण ही भगवान गणेशाच्या पित्याची असणारी कथा आहे, ती त्यांना अतिशय प्रिय आहे। गणपती बाप्पा हे त्या ठिकाणी भगवान शंकराला अतिशय प्रिय आहेत, म्हणून बाप्पा स्वतःच त्या ठिकाणी शिवकथा वर्णन करून सांगतायत। तेच आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कथा श्रवण करण्याचा लाभ प्राप्त करून देत आहेत। अनेक प्रकारची पुराणं त्या ठिकाणी पाहायला मिळतात महाराज। 18 पुराणांचं वर्णन आपण पाहतो, पैकी श्रीमद भागवत महापुराण, त्याला महापुराण म्हटलं जातं। या श्रीमद भागवत महापुराणाचं आपण सर्वजण श्रवण करत असतो, अनेक वेळेला आपण श्रीमद भागवत कथा ऐकतो। असंच अनेक प्रकारची पुराणं आहेत महाराज। या सगळ्या पुराणांची रचना श्री व्यासदेवजी महाराजांनी केली। श्रीमद भागवतामध्ये आपण पाहतो भगवंताचे 24 अवतार आहेत। या 24 अवतारांपैकी 17वा असणारा जो अवतार आहे तो व्यासदेवांचा अवतार आहे, म्हणजे भगवान श्री विष्णू परमात्मा व्यासरूपानं प्रगट झाला। नमोस्तु ते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदा यतपत्र नेत्र येन त्वया भारत तैल पूर्णा प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप, असं ज्यांचं वर्णन आहे, एवढा श्रेष्ठ ज्यांचा अधिकार आहे। आणि या व्यासदेवाने अनेक देवदेवतांच्या कथा वर्णन करून सांगितल्या, अनेक पुराणांची रचना केली। त्या सर्व पुराणांमध्ये त्या ठिकाणी महाराज शिव महापुराण सुद्धा आहे। भगवान शिवाचं आपण त्या ठिकाणी वर्णन पाहतो आहोत। आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये अनेक देवदेवता मानल्या जातात, नवे 33 कोटी देवता मानल्या जातात। थोडं कान उंच करून ऐका, 33 कोटी हा जो शब्द आहे हा संख्यावाचक नसून प्रकारवाचक आहे। 33 कोटी म्हणजे 33 कोटी इतके देव नसून 33 प्रकारच्या देवता आहेत असा त्याचा अर्थ आहे। म्हणून 33 प्रकारचे देव पाहिले जातात। हा, पण त्याच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अनेक देवदेवतांना जमा करण्यापेक्षा प्रमुख असणारी एकच देवता आहे, ती म्हणजे सत्य स्वरूप असणारा परमात्मा, जो सगळ्या जगताचा अधिष्ठान आहे, जो निर्गुण निराकार आहे। पण तोच परमात्मा त्या ठिकाणी महाराज सगुण साकार रूपानं प्रगट होत असतो।
म्हणून अनेक देवदेवतांना जमा करण्यापेक्षा फक्त पाच देवतांना जगद्गुरु शंकराचार्य आदी करून संतांनी मांडलं. त्या देवतांना देव पंचायतन म्हणतात. देव पंचायतन ऐकता आहात ना सर्वजण, लक्षपूर्वक ऐका. देव पंचायतनामध्ये त्या ठिकाणी सगळ्यात पहिली देवता जर कोणती असेल तर गणपती बाप्पा आहेत, श्री गणेश पहिली देवता. नंबर दोन भगवान शिव म्हणजे शंकर दुसरी देवता. नंबर तीन भगवान विष्णू ही त्या ठिकाणी तिसरी असणारी देवता. नंबर चार सूर्यनारायण, सूर्य ही देवत पंचायतनामध्ये असणारी देवता. आणि नंबर पाच भगवती जगदंबा ही पाचवी देवता. अशा पाच देवता वर्णन करून सांगितल्या म्हणजे याला देव पंचायतन म्हणावं. म्हणून या देव पंचायतनाचं त्या ठिकाणी वर्णन सर्व साधू संतांनी केलं. तुकोबाराय सुद्धा हरी आणि हराची उपासना करतायत. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून सुद्धा या सर्व देवतांना मानलं जातं. महाराज हरिहर धरुणी हरिहर सांडुनी देव धरती भाव शुल्लके असं तुकोबारायांचं प्रमाण आहे. हरि आणि हर हे दोघे एकच आहेत महाराज, आणि तेच त्या ठिकाणी अनेक रूपानं प्रगट होतात. म्हणून यांच्या कथा त्या ठिकाणी वर्णन करून सांगितल्या पाहिजेत. म्हणून भगवान शंकराची कथा साधू संतांनी सुद्धा सांगितली. नामदेव महाराजांनी शिवरात्री कथा सुंदर वर्णन करून सांगितली. नरहरी महाराजांनी त्या ठिकाणी, महाराज भगवान शंकराचे भक्त होते ना, म्हणून त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी शंकराचे अनेक त्या ठिकाणी वर्णन करणारे अभंग, त्या अभंगांची रचना केली. नाथ महाराजांनी त्या ठिकाणी भगवान शंकराचं तोंड भरून वर्णन केलं. वारकरी संप्रदायातल्या सगळ्या संतांनी अशा पद्धतीनं कथांचं, भगवान शिव कथांचं त्या ठिकाणी वर्णन करून सांगितलं. शिवनाम शीतळ कापडिया सेवी पाकारे. भगवान शंकराचं नाम असं आहे महाराज, हे धड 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 धुड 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 धड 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 धुड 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 धड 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 धुड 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 धड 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 धुड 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 वय सुटले कळे काळा बापुडिया रे, वय सुटले कळे काळा बापुडिया रे. शिवनाम शीतळ कापडिया सेवी पाकारे, शिवनाम शीतळ कापडिया सेवी पाकारे, शिवनाम शीतळ कापडिया सेवी पाकारे, शिवनाम शीतळ दड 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 दुड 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 भळ भय सुटले कळे काळा. शिवनाम शीतळ कापडिया, कापडी म्हणजे तीर्थयात्रा करणारा, त्याला सांगतात बाबा भगवान शंकराचं नामचिंतन कर. ते नामचिंतन केल्यानं काय होईल, दड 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 दुड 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 भय सुटले कळे काळा. कळे काळाला सुद्धा त्या ठिकाणी भीती वाटते असं भगवान शंकराचं नाम आहे महाराज. कारण त्या शंकराचं त्या ठिकाणी महात्म्यच असं आहे, जे प्रलयंकर आहेत, जे अनेक रूपानं त्यांना पाहिलं जातं. साधू संतांनी त्यांना भोळ्यांचा चक्रवर्ती म्हटलंय. शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, पाय माधेची त्याचे पाय माधेची वाचे वदता शिव नाम नाम वाचे वदता शिव नाम त्याचे पाय माझे माझे शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदता शिव नाम तयान बाधी क्रोध काम. लक्षपूर्वक ऐका. सुज्ञ ऐकणाऱ्या माणसाच्या अंतकरणात अशी शंका उत्पन्न होऊ शकते. हे वारकरी असे आहेत यांचा वार बदलला की देव बदलतो. समोर आलं की हे शंकराचे भक्त होतात,
मंगळवार आला की हे आंबाबाईचं उदो उदो करतात, बुधवार आला की म्हणतात एका गाव आम्ही विठोबाचे नाम आणि कापे काम नाही आता, हे गुरुवार आला की लगेच दिगंबरा दिगंबरा करतात, शुक्रवार आला की पुन्हा संतोषी माताचं काहीतरी म्हणत बसतील, शनिवार आला की लगेच त्यांचं जय हनुमान सुरू होतो आणि रविवार आला की लगेच ताबडतोब खंडोबाचं त्या ठिकाणी जय जयकार करतील. यांचा वार बदलला की देव बदलतो, नेमकं काय प्रकार आहे? असं नाही महाराज, वार बदलला की देव बदलतो असं नाही, एकच देव आहे पण त्या देवाला त्या ठिकाणी अनेक नातेसंबंधांना पाहिलं पाहिजे. कान उंच करून ऐका, मला शिवपुराण कथा आपल्या सर्वांच्या समोर वर्णन करून सांगायची आहे, पण शिवपुराण का श्रवण करायचंय याचं कारण आधी कळालं पाहिजे. एकच देव आहे, तो देव सगळ्या जगाचा बाप आहे, तो देव सगळ्या जगाची आई आहे. हा मग एकच असणार तत्व त्याला जर बाप रूपानं पाहायचं असेल तर बाप साडी नेसून येतो की धोतर नेसून येतो? बाप कसा असतो? साडी नेसून येतो का? हातात बांगड्या घालणारा बाप असतो का? नाही. हातात बांगड्या घालते तिला काय म्हणतात? आई. साडी नेसते तिला काय म्हणतात? आई. मग जगाचा जो त्या ठिकाणी एक असणारा संचालक परमात्मा आहे त्याला बाप रूपानं पाहायचं असेल तर कोणत्या रूपात पाहिलं पाहिजे? खरं सांगू, त्याला शिव रूपात पाहिलं पाहिजे. तो शिव सगळ्या जगाचा बाप आहे, एकच परमात्मा तत्व आहे, पण त्याला तुम्ही नातं जोडणार त्याच्याशी, त्याला जर आपला पिता समजत असाल तर त्याला शंकराच्या रूपात बघा. भगवान शंकर सगळ्या जगाचा पिता आहे, बाप आहे. हे तेच तत्व, ज्यावेळेला त्या तत्वाला, त्या परमात्मा तत्वाला तुम्ही आई म्हणणार आहात त्यावेळेला आई कशी असते? तिला लांबलचक दाढी असते, तिला मोठी मोठी मिशी असते, अशी आई असते काय? नाही. मग आई कशी असते? ती सुंदर शृंगार केलेली, साडी नेसलेली असते. मग ते तत्व जर तुमची आई होणार आहे तर आई या रूपातच त्या तत्वाला पाहिलं पाहिजे. तत्व एकच आहे पण तेच बाप होत, तेच आई होत. त्याच तत्वाला जर तुम्हाला गुरु रूपानं पाहायचंय, गुरु रूपानं पाहायचंय, मग कसं पाहणार? आपण त्यांना शंकराचार्यांच्या रूपानं पाहणार, आपण त्यांना ज्ञानोबरांच्या रूपानं पाहणार, आपण त्यांना जगद्गुरु तुकोबरांच्या रूपानं पाहणार. ते संत रूपानं अवतीर्ण झालेलं ते सुद्धा एकच तत्व आहे, ते परब्रह्म तत्व. तेच परब्रह्म तत्व त्या ठिकाणी जगाचा बाप झालं त्यावेळेला त्याला नाव आलं शंकर. तेच परब्रह्म तत्व जगाची आई झाली त्यावेळेला त्याला नाव आलं जगदंबा. तेच परब्रह्म तत्व त्या ठिकाणी महाराज सगळ्या जगाचं गुरु झालं त्याला शंकराचार्य मौली ज्ञानोबराय तुकोबराय आदी करून नावं प्राप्त झाली. आणि तेच परब्रह्म तत्व ज्यावेळेला भक्तांना आनंद देण्याकरिता येऊ लागलं त्यावेळेला ते माझ्या श्यामसुंदराच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झालं. पाती लोकम इति पती, सगळ्या जगाचा मालक आहे महाराज त्याला त्या ठिकाणी सगळ्या जगाचा पती म्हणावं, तो श्यामसुंदर आहे. आणि आपण सगळेजण त्या ठिकाणी परब्रह्म स्वरूपच आहोत, पण आपण सगळेजण भक्त झालेलो आहोत. हे पाचच नाते आहेत महाराज जगात, ज्याला कळेल त्याला कळेल, नाही कळेल त्याला बाबा काय करील. सरळ गोष्ट आहे, समजावून घेण्यासारखी गोष्ट आहे. हे पाच नाते आहेत, याच्यापेक्षा सहावं नातं जगात कोणतंच नाही महाराज. पहिलं त्या ठिकाणी नातं बापाचं, ते परब्रह्म तत्व जगाचा बाप आहे, तो भगवान शंकर. तेच परब्रह्म तत्व जगाची आई झाली ती जगदंबा. तेच परब्रह्म तत्व त्या ठिकाणी सगळ्यांचा मालक झाला, हा सगळ्या लोकांचं पालन करणारा पाती लोकम इति पती, तो त्या ठिकाणी श्यामसुंदर झाला. आपण सर्वजण त्या ठिकाणी महाराज जीव आहोत, भक्त आपण सर्वजण झालो. आणि या चारही तत्वांचं ज्ञान करून देणारे जे श्रीगुरु आहेत ते श्रीगुरु सुद्धा त्या ठिकाणी तो परमात्माच झाला, त्या परमात्म्याला सोडून काहीच नाही महाराज. म्हणून बाप रूपानं त्या ठिकाणी शंकराचं वर्णन करावं, आई म्हणून जगदंबेचं वर्णन करावं, श्रीगुरु म्हणून त्या ठिकाणी संतांचं वर्णन करावं, जगाचा मालक म्हणून त्या ठिकाणी महाराज श्यामसुंदराचं वर्णन करावं, आणि आपण भक्त म्हणून आपल्या स्वतःकडे पाहावं. हे शिकण्यासारखं आहे आणि पाहण्यासारखं आहे. म्हणून भगवान शंकराचं वर्णन करणं आणि भगवान श्यामसुंदराचं वर्णन करणं दोन नाही, एकाच तत्वाचं वर्णन आहे, फक्त दोन अंगांनी केलं जाणारं वर्णन आहे. एकाला बाप म्हणून केलं जाणारं वर्णन आणि एकाला पती म्हणून केलं जाणारं वर्णन. पण दोन रूपानं जरी वर्णन असलं तरी वर्णन एकाचंच आहे, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. समजतंय ना सर्वांना? हे समजण्यासारखं आहे महाराज. म्हणून कोणाच्या अंतकरणामध्ये कोणत्याही प्रकारचा विकल्प राहू नये म्हणून सांगतोय की अनेक देवदेवता जरी दिसत असल्या तरी सुद्धा या देवतांबरोबर आपण काहीतरी नातं जोडलं पाहिजे. का बरं? असं आहे, साधू संत सांगतात, वैकुंठवासी रंगनाथ महाराज परभणीकर त्यांना गुरुजी म्हणायचे. गुरुजी म्हणायचे, देव आपल्याबरोबर खेळ खेळतोय. काय?
देवानं स्वतःला लपवलंय आणि आपल्या सगळ्यांना प्रगट केलंय. देव आपल्या बरोबर खेळ खेळतोय. काय खेळतोय? त्यानं स्वतःला लपवलंय आणि सगळ्या जगाला आपल्या सर्वांना प्रगट केलंय. मग आपण काय करावं? आपण सुद्धा देवाबरोबर खेळावं. कसं काय खेळावं? आपण आपल्या स्वतःला लपवावं आणि देवाला प्रगट करावं. देवाला प्रगट करता येतं महाराज. आपल्या सगळ्यांमध्ये त्या ठिकाणी परमात्मा गच्च भरलेला आहे. शिवोहम शिवोहम शिव केवलोहम शिवोहम शिवोहम शिव केवलोहम शिवोहम शिवोहम शिव केवलोहम शिवोहम शिवोहम शिव केवलोहम नित्योहम शुद्धोहम बुद्धोहम मुक्तोहम नित्योहम शुद्धोहम बुद्धोहम मुक्तोहम शिवोहम शिवोहम शिव केवलोहम शिवोहम शिवोहम शिव केवलोहम शिवोहम शिवोहम शिव केवलोहम उमापति महादेव की जय शिवोहम शिवोहम शिव केवलोहम शिवोहम शिवोहम शिव केवलोहम मनोबुद्धि अहंकार चित्ता निनहम न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न व्योम भूमिर्न तेजो न वायु चिदानंद रूप शिवोहम शिवोहम मी शिवस्वरूप आहे. एकच त्या ठिकाणी तत्व आहे महाराज. जे शिव तत्व आहे तेच सर्वत्र त्या ठिकाणी व्याप्त आहे. समान रूपानं सर्वत्र व्याप्त आहे महाराज. संपूर्ण जगताचं अधिष्ठान आहे आणि तेच त्या ठिकाणी सर्वांमध्ये प्रकाशित होत आहे. या सगळ्या जगामध्ये अस्तित्व त्याचंच आहे. या सगळ्या जगामध्ये भातित्व त्याचंच आहे. या सगळ्या जगतामध्ये प्रियत्व त्याचंच आहे. आणि अनेक नाव आणि अनेक रूप धारण करून तोच प्रगट झालेला आहे. कारण जगतामध्ये पाच तत्व असतात. एक अस्ती, भाती, प्रिय, नाम आणि रूप हे पाच तत्व आहेत. हे पाचही तत्व त्या ठिकाणी एकापासूनच निर्माण झाले. तो परमात्माच आहे महाराज. कसं काय झालं असेल? तो परमात्माच त्या ठिकाणी प्रकृतीच्या रूपानं प्रतीतीला आला आणि त्यानं स्वतः स्वतः बरोबर संयोग केला आणि तो स्वतःच या जगताला त्या ठिकाणी निर्माण करू लागला. माऊली ज्ञानोबराय अमृतानुभवामध्ये वर्णन करून सांगतात. हे ऐसे ये निरुपाधिके जगाची जी जनिके ती वंदिली मिया मुळके देवो देवी. सुंदर वर्णन आहे. जगाची जन्म देणारे जगाची जी जनिके ती वंदिली मिया मुळके देवो देवी. निरुपाधिक दोन तत्व आहेत. परमात्मा राहतो पारमार्थिक सत्तेत आणि प्रकृती राहते प्रातिभाषिक सत्तेत. दोन स्वतंत्र सत्ता आणि या दोन स्वतंत्र सत्तेत असणारे दोन तत्व त्या ठिकाणी एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांनी जन्माला घातलं. त्याचं नाव आहे जग. जगाची जी जनिके त्यालाच म्हणावं प्रकृती आणि पुरुष. भगवान शिव हा पुरुष आहे आणि भगवती जगदंबा ही प्रकृती आहे, मूळ प्रकृती. शिव आणि त्या ठिकाणी ती जगदंबा या दोघांच्या संयोगातून त्या ठिकाणी जगद्रूपी पुत्र निर्माण झाला आणि तोच आपण सर्वजण त्या ठिकाणी पाहतो आहोत. म्हणून या संपूर्ण जगताला निर्माण करणारा भगवान शिव आहे. जो निर्माण करतो म्हणून त्याला भव म्हणतात. भव भगवान शंकराचं नाव आहे. भव तो ज्या वेळेला भव असतो त्यावेळेला त्याची जी प्रकृती आहे तिला भवानी म्हणतात. भवानी भवानी शब्द ऐकला ना. आता बायका भांडण करायला लागल्यानंतर एखाद्याला म्हणतात ए भवाने. ती भवानी नाही. भवानी म्हणजे भगवान शंकराची असणारी पत्नी. तिला काय म्हणायचं? भवानी. जगाला निर्माण करतो त्यावेळेला भव म्हणतात. भव हा जो शब्द आहे भगवान शंकराचं नाव आहे. भव कशापासून तयार झाला? व्याकरणाच्या दृष्टीने जर पाहिलं तर भू नावाचा धातू आहे महाराज. भू नावाचा धातू. या भू नावाच्या धातूपासून भू भवती म्हणजे होणे असा अर्थ निर्माण होतो. म्हणजे जो त्या ठिकाणी महाराज संपूर्ण जगताला निर्माण करतो तो भव आणि तो भव म्हणजेच भगवान शंकर. भगवान शंकराला भव म्हणतात आणि त्याच्या पत्नीला भवानी म्हणतात. भवानी भगवान शंकरच त्या ठिकाणी संपूर्ण जगताचं पालन पोषण करतात. ते त्या ठिकाणी विष्णू रूपानं प्रगट आहेत. त्यांना नाव प्राप्त होतं मृड. मृड
मुरुड हे नाव आहे, भगवान शंकराचं नाव आहे मुरुड. त्यांच्या पत्नीचं नाव नावाला मुरडा आणि मुरडा आणि अशी ती भगवती त्या ठिकाणी त्यांची सहाय्यता करणारी झाली. संपूर्ण जगताला त्या ठिकाणी सांभाळतात, पालन पोषण करतात, हे भगवान शंकराचंच त्या ठिकाणी काम आहे. शंकर आणि शिव हे दोन नाहीत महाराज, शिव असणार त्या ठिकाणी हे तत्व आहे. आणि तेच तत्व तीन रूपानं प्रतीतीला आलं. शिव म्हणजे सत्य, शिव म्हणजे मंगलमय, शिव म्हणजे कल्याण स्वरूप असणारं तत्व. आणि तेच त्या ठिकाणी जगताला निर्माण करू लागलं, त्यावेळेला त्याला ब्रह्मा असं नाव प्राप्त झालं. तेच तत्व जगताचं पालन करू लागलं, त्याला नाव त्या ठिकाणी विष्णू असं प्राप्त झालं. आणि तेच ज्या वेळेला त्या ठिकाणी प्रलयंकर झालं, सगळ्या जगाचा प्रलय करू लागलं, त्यावेळी त्याला शंकर असं नाव निर्माण झालं. शंकर, शम म्हणजे सुख आणि कर म्हणजे करून देणारा. आपण रोज शंकर शंकर म्हणतो, पण शंकर शब्दाचा अर्थ सर्वांना कळतो असं नाही. शम म्हणजे सुख आणि कर म्हणजे करून देणारा. शंकर सुख करून देणारा देव, म्हणजे प्रलय आणि सुख करून देणे याचा काय कार्यकारण भाव संबंध आहे? अरे प्रलय म्हणजे पूर्ण होणं, प्रलय म्हणजे पूर्णता. प्रलय त्या ठिकाणी मंगलमय असतो महाराज. लोक खरं पाहिलं तर मृत्यूला घाबरतात, पण मृत्यू हे त्या ठिकाणी एक वरदान आहे. मृत्यू हे वरदान आहे. कसं काय? अरे मृत्यू त्या ठिकाणी जीवाला प्राप्त झालं की शांतता स्थिरता त्याला मिळते, त्याची उद्विग्नता शांत होऊन जाते. फक्त त्या मृत्यूकडे पाहण्याची आपली दृष्टी तशी असली पाहिजे, नाहीतर लोक मरायला घाबरतात ना. सगळेजण त्या ठिकाणी घाबरतात महाराज. नाही, मर हा शब्द सुद्धा सहन करीत नाही. हा मरहा बोल न सहती, मर म्हटलेलं सुद्धा सहन होत नाही. पण मृत्यू हा त्या ठिकाणी जीवाला स्थिरता प्राप्त करून देतो. नवे नवे मला सांगतात, जैसी जीर्ण वस्त्र सांडीजे नूतन वेढीजे तैसे देहांतरा ते धरेजे चैतन्य नाथू. हे आपलं जे शरीर आहे ना, हे शरीर त्या ठिकाणी क्षीण होतं, विकल होतं. आणि विकल झालेल्या शरीराला त्या ठिकाणी महाराज वेदना होऊ लागतात. जन्म मृत्यू जरा व्याधी, जरा म्हणजे म्हातारपण, आणि म्हातारपणाच्या व्याधी निर्माण होतात. मग हे शरीर नकोसं वाटतं. आणि ज्या वेळेला मृत्यू येतो ना महाराज, मृत्यू म्हणजे काय? लोक म्हणतात मरण आलं. मरण म्हणजे काय? काही लोक म्हणतात इतक्या वाजून इतक्या मिनिटांनी त्या ठिकाणी आत्मा निघून गेला. ऐकतात ना सर्वजण, आत्मा जात असतो का हो? खरं सांगू का, जो कधी जातच नाही आणि कुठून येत नाही त्यालाच आत्मा म्हणतात. आत्मा जात नसतो. लोक म्हणतात त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, आत्म्याला शांती. अहो आत्म्यासारखं शांत कोणीच नाही, आत्माच जगात शांत आहे. काही लोक म्हणतात त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती मिळो. आत्मा मरत नसतो, न मरणाऱ्या तत्वालाच आत्मा म्हणतात. हा महत्वाचा विचार आहे. मग कोण जात? जाणारी वस्तू काय आहे? जाणारी वस्तू त्या ठिकाणी महाराज जीवात्मा, जीव, त्याला जीव म्हणावं. आत्मया जीवबुद्धी, आत्म्यालाच जीवबुद्धी लागली होती. लागली होती क्षय व्याधी, ती जयाची असनिधी निरुजा की जे मौली ज्ञानोबराय सांगतात. म्हणून आत्माच आहे, चैतन्य आहे. त्या चैतन्याच्या ठिकाणी जीवबुद्धी निर्माण झाली म्हणून त्याला जीवपणा आला. मग मरण, मरण म्हणजे नेमकं काय? लक्षपूर्वक ऐका. स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर या दोन शरीरांचा वियोग होणं याचं नाव आहे मृत्यू. या शरीरामधून, स्थूल शरीरामधून सूक्ष्म शरीर निघून जाणं आणि ते सूक्ष्म शरीर निघून जाऊन त्यानं नवीन शरीर धारण करणं. वासांशी जीर्णा आणि यथा विहाय गीता वर्णन करून सांगते. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे, जसं जुनं झालेलं वस्त्र आपण टाकून देतो आणि नवीन वस्त्र धारण करतो. लक्षपूर्वक आहे का? जुनं वस्त्र टाकलं आणि नवीन धारण केल्यानंतर सुख होतं का दुःख होतं? ऐकतात ना सर्वजण, जुनं वस्त्र टाकायला आनंद वाटतो का दुःख? आनंद वाटतो. जुना आहे टाकून दिलं. नवीन वस्त्र धारण करायला आनंद वाटतो का दुःख? आनंद वाटतो. तसंच चैतन्यानं नवीन शरीर धारण करणं ते केव्हा घडेल? जेव्हा त्याला मृत्यू प्राप्त होईल पहिल्या शरीराला, तेव्हा. मग आता मला सांगा, मृत्यू आनंदमय झाला का दुःखमय झाला? आनंदमय झाला. नवीन शरीर प्राप्त करून देतो आणि पुन्हा एकदा आनंद उपभोगण्याची सुविधा निर्माण करून देतो. हेच खऱ्या अर्थानं मृत्यूचं लक्षण आहे. मृत्यू म्हणजे संहार, संहार म्हणजे प्रलय, शांत स्थिती. म्हणून शंकर शब्द आपण ऐकतो आहोत. कशाकरिता सांगतोय? शिवपुराण ऐकायचंय ना आपल्याला. मग आधी त्याची पूर्वपीठिका कळायला नको? ज्याच्याविषयी ऐकायचं त्याचं वर्णन ऐकायला नको का? शंकर का बरं शंकर त्याला म्हणावं? शं म्हणजे सुख आणि कर म्हणजे करून देणारा.
जो प्रलय करतो, जो संहार करतो, संहारक असणारी देवता, प्रलयंकर असणारी देवता, आणि ती देवता सर्वांना सुख करून देणारी आहे म्हणून त्याला शंकर म्हणतात. म्हणून तोच त्या ठिकाणी सर्वांचं दुःख हरण करून घेतो म्हणून त्याला त्या ठिकाणी अजून एक नाव आहे हर. जगाला निर्माण करतो म्हणून भव, जगाचं पालन करतो म्हणून मृड, आणि सगळ्यांचं दुःख हरण करून घेतो म्हणून त्याचं नाव हर हर. म्हणून आपण सदैव भगवान शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर हर हर महादेव असं म्हणतो. हर हर का हर हर म्हणतो देवा? अरे दुःखांना हरून घे, वेदनांना हरून घे, त्रासाला हरून घे, सर्व जीवांची वेदना हरून घेणारा हर, सर्व जगताचा त्रास नष्ट करणारा हर, जन्म मरणाची परंपरा घालवणारा हर, सर्वांना ज्ञान प्राप्त करून देऊन सुख प्रदान करणारा हर, अशा हराची कथा त्या ठिकाणी ऐकली पाहिजे महाराज. त्याला हर म्हणतात. तोच हरिरूपानं पालन करतोय आणि तोच हर रूपानं त्या ठिकाणी सर्वांना आनंद देतो आहे असं त्या ठिकाणी हरि आणि हर रूपानं तोच प्रत्यक्ष प्रगट होतो. म्हणून त्या हर असणाऱ्या परमात्म्याची, शंकर असणाऱ्या परमात्म्याची आपण या ठिकाणी उपासना करतो आहोत. आपण त्याला अशा पद्धतीने पाहण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याला महादेव म्हटलं जातं, सगळ्या देवांचा देव त्याला महादेव असं म्हटलं जातं. का महादेव म्हणावं? सगळ्यात महान असणारा देव. का बरं? तोच त्या ठिकाणी चिरंतन राहतो, जो सगळ्या जगताचा प्रलय करतो आणि प्रलय केल्यानंतर एकटाच शिल्लक राहतो. मग प्रलय ज्याचा होतो त्याला म्हणतात जग. प्रलय प्रलय झाला रे झाला की जगत संपून जात. जो प्रलय करू शकतो तो जगतापेक्षा मोठा असतो. ऐकतात ना सर्वजण? तो त्रैलोक्याचा प्रलय करतो मग त्याला सर्व जर त्या ठिकाणी गिळून टाकता येतं त्यावेळेला असं म्हणतात. प्रलय कालामध्ये भगवान शंकर तांडव नृत्य करायला लागतात, तांडव. आणि ते तांडव नृत्य करत असताना त्यांच्या शरीरातून घाम येतो. घाम, त्या घामातून त्या ठिकाणी महाराज एवढं जल प्रवाहित होतं, त्या जलाला नाव प्राप्त होतं नर्मदा. नर्मदा नर्मदा नदी आहे ना, नर्मदा. ती नर्मदा त्या ठिकाणी महाराज अशी आहे, नर्म म्हणजे आनंद आणि दा म्हणजे देणारी, सर्वांना आनंद देणारी नदी नर्मदा. आणखी ऐका बारकावा, लक्षपूर्वक ऐका. तीन प्रकारच्या गंगा आहेत महाराज, तीन प्रकारच्या गंगा. एक ब्राह्मी गंगा, दुसरी त्या ठिकाणी वैष्णवी गंगा, आणि तिसरी माहेश्वरी गंगा. माहेश्वरी गंगा, ब्राह्मी गंगा म्हणजे भगवती सरस्वती, सरस्वती नावाची नदी, तिला ब्राह्मी गंगा म्हणतात. वैष्णवी गंगा म्हणजे जी त्या ठिकाणी हिमालयातून प्रगट होऊन काशीला होऊन समुद्रापर्यंत जाते ती गंगा, ती वैष्णवी गंगा. आणि माहेश्वरी गंगा जर कोणती असेल तर नर्मदा. ही नर्मदा माहेश्वरी गंगा आहे जी भगवान शंकराची कन्या, भगवान शंकराची मुलगी, भगवान शंकराच्या घामातून प्रगट झाली. एवढा घाम त्या ठिकाणी निर्माण होतो महाराज त्या तांडवातून की त्या घामाच्या प्रवाहानं, त्या जलानं संपूर्ण जग त्या ठिकाणी बुडून जातं. त्याचा होतो प्रलय. म्हणून भगवान शंकर हे प्रलयंकर आहेत. म्हणून ते संपूर्ण जगताला जर त्या ठिकाणी स्वतःच्या घामातून लय करून टाकू शकतात म्हणजे ते जगापेक्षा निश्चितच मोठे आहेत, सगळ्यांपेक्षा मोठे आहेत. त्रैलोक्याला जर ते बुडून टाकू शकतात तर ते किती मोठे, एवढे मोठे आहेत. म्हणून त्यांना नाव प्राप्त झालं महादेव. ते काय आहेत? देव आहेत. आणि कसे देव आहेत? जे सगळ्यांना बुडून एकटे शिल्लक राहतात असे देव आहेत. म्हणून ते महान आहेत ना, म्हणून त्या ठिकाणी महादेव असा शब्द तयार झाला. एका शब्दात अर्थ आहे ना महाराज. आपण शंकर शब्दाचा अर्थ ऐकला, आपण शिव शब्दाचा अर्थ ऐकला. शंकर म्हणजे सुख करून देणारा, शिव म्हणजे कल्याण करणारा, महादेव म्हणजे सर्वात मोठा, ज्याची व्याप्ती सर्वात जास्त आहे असा महादेव. हर म्हणजे हरून घेणारा, मृड म्हणजे सांभाळ करणारा, भव म्हणजे निर्माण करणारा. त्याची किती नावं तुमच्या समोर सांगू मायबा, एवढा त्या ठिकाणी असणारा जो भगवान. आणि त्या भगवान शिवाची कथा आपण आज या ठिकाणी श्रवण करतो आहोत. आज आपण त्या ठिकाणी शिवपुराणाचं महात्म्य पाहणार आहोत, शिवपूजनाचा विधी पाहणार आहोत, श्रवण विधी त्या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. शिवपुराण कथा कशा पद्धतीने श्रवण करावी, आपल्या पत्रिकेमध्ये निर्धारित वेळ आपण पाहिली आहे 5 वाजल्यापासून तर 8 वाजेपर्यंत. पण मला सूचना अशी मिळाली की गणपती बाप्पांची आरती 7:30 होते, बरोबर आहे ना?
आठला केली चालेल, ठीक आहे ठीक आहे, म्हणजे पाच पाच दिवस. म्हणून गणपती बाप्पांची आरती साडेसात ऐवजी आठ वाजता त्या ठिकाणी होईल, म्हणजे तीन तास आपण ही कथा श्रवण करणार आहोत. चला आता आपण शिवपुराण महात्म्यामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करतो आहोत. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर बोले नम शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओ नमः शिवाय, ओ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओ नमः शिवाय, ओ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओ नमः शिवाय, ओ शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओ हर हर बोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओ नमः शिवाय, शिवाय. ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओम हर शिव, ओम शिव परात्परा शिव, ओंकार शिव तपचरणम्. ओम शिव, ओम शिव परात्परा शिव, ओंकार शिव तव शरणम्. ओम शिव, ओम शिव परात्परा शिव, ओंकार शिव तव शरणम्. ओम शिव, ओम शिव परात्परा शिव, ओंकार शिव तव शरणम्. शिवाय नमो, ओम शिवाय नमो, शिवाय नमो, नमः शिवाय. शिवाय नमो, शिवाय नमो, शिवाय नमो, नमः शिवाय. शिवाय नमो, शिवाय नमो, शिवाय नमो, नमः शिवाय. शिवाय नमो, शिवाय नमो, शिवाय नमो, नमः शिवाय. शंभो हे गिरिजापति भवानी शंकर, शिव शंकर शंभो. जय हर शंकर, नमामि शंकर, शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर, शिव शंकर शंभो. जय हर शंकर, नमामि शंकर, शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर, शिव शंकर शंभो. असे जे भगवान शिव आहेत
आणि त्या शिवाची कथा आपण या ठिकाणी श्रवण करतो आहोत. कोणत्याही ग्रंथाचं श्रवण करायचं असलं की आधी त्याचं महात्म्य आपल्याला कळालं पाहिजे. जर आपल्याला महात्म्य कळालं नाही तर ग्रंथात प्रवेश होणारच नाही महाराज. ग्रंथात प्रवेश झाला पाहिजे. कोणताही ग्रंथ पाहत असताना चार गोष्टी आधी पाहिल्या जातात. नंबर एक, अधिकारी. ग्रंथाचा अधिकारी कोण असेल. नंबर दोन, त्याचं प्रयोजन. नंबर तीन, त्यातला विषय. आणि नंबर चार, त्याचा संबंध. अधिकारी कसा असावा, या ग्रंथाचा अधिकारी कोण, हे हा ग्रंथ ऐकावा कोणी. यानंतर त्या ठिकाणी या ग्रंथामध्ये काय विषय वर्णन करून सांगितला, कोणता विषय याच्यात सांगितला जातो. या ग्रंथाचं प्रयोजन काय, तिसरा मुद्दा. प्रयोजन म्हणजे फल, याच्यातून काय आपल्याला फल प्राप्त होणार आहे. आणि संबंध, या ग्रंथाचा आणि आपला काय संबंध आहे, काय कार्यकारण भाव संबंध आहे. या चार गोष्टी पाहिल्या पाहिजे. या शिवपुराणाचा अधिकारी जर पाहण्याचा प्रयत्न केला तर तो कोण आहे, जो त्या ठिकाणी त्या परमतत्वाला जाणण्याची जिज्ञासा अंतकरणात ठेवतो, त्या परमात्म्याला त्या ठिकाणी जाणण्याविषयीचा भाव ज्याच्या पोटात आहे, आणि जो त्या ठिकाणी मंगलमय स्वरूपाची सुखस्वरूपाची प्राप्ती करून घेण्याचा प्रयत्न करतोय, तोच या शिवपुराणाचा अधिकारी. ज्याला सुखस्वरूप व्हायचंय आणि तो या ग्रंथाचा अधिकारी आहे. वास्तविक पाहता सर्व जीवांना सुखस्वरूप व्हायची इच्छा आहे. सर्वांना वाटतं आपण सुखी असावं, पण सुख त्या ठिकाणी कोणत्या माध्यमातून मिळवावं हे लोकांना कळत नाही. लोक विषयाच्या माध्यमातून सुख मिळवण्याचा प्रयत्न करतात, संसाराच्या माध्यमातून सुखी होण्याचा प्रयत्न करतात. पण असं आहे महाराज, ह्या संसारानं आजपर्यंत कोणाला सुख दिलंच नाही. का? अहो, जो स्वतः सुखरूप नाही तो दुसऱ्याला कसं सुख देईल. संसार दुःखमूळ, चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शुनी, पाठी लागले ओढाळ, असं वर्णन आहे महाराज. एवढं दुःख संसारात आहे. ठाऊक बांधा बडी आहे हा संसार, दुःख बांधा बडी आहे हा संसार, दुःख बांधा बडी आहे हा संसार, दुःख बांधा बडी आहे हा संसार, बांधा बडी आहे संसार दुःखाचा किंवा दुःख बांधवडी आहे हा संसार. मग तो कसं काय आपल्याला सुख देईल. मग सुख जर करून घ्यायचा असेल, जर जो सुख करून देतो त्याच्याकडे गेलं पाहिजे. मग आताच आपण ऐकलंय आधी, सुख करून देणारा कोण आहे, शंकर. हे आता तुम्हाला सांगता यायला पाहिजे, कारण एवढं सोपं करून तुमच्या पोटात शिरून सांगायचा प्रयत्न करतोय, लक्षपूर्वक ऐका. सुख करून देणार आहे म्हणून त्याला काय म्हणतो आपण, शंकर. ज्याला ज्याला त्या ठिकाणी सुखरूप होण्याची इच्छा आहे त्यानं काय करावं, भगवान शंकराच्या कथेचं श्रवण करावं. मग कथा श्रवण करण्याचा अधिकारी कोण, ज्याला सुखरूप व्हायचंय तो शंकराचा उपासक, तोच खऱ्या अर्थानं या कथेचा अधिकारी आहे. मग या कथेमध्ये काय विषय वर्णन करून सांगितला, जीवाला मुक्त होण्याकरिता लागणारी साधना. जीवानं मुक्त व्हायचंय, जीवपणा घालवायचाय आणि सुखस्वरूप व्हायचंय. त्याला सुखस्वरूप होण्याकरिता, मुक्त होण्याकरिता लागणारी जी साधना आहे, ती साधना या ग्रंथामध्ये त्या ठिकाणी प्रतिपादन करून सांगितली. म्हणून त्या ठिकाणी त्या सुखस्वरूप परमात्म्याचं वर्णन करणारा हा ग्रंथ आहे. म्हणून या ग्रंथाचा विषय आहे शिव सुख. याचं प्रयोजन काय, या ग्रंथाचं प्रयोजन म्हणजे फल. सामान्य माणसं, साधा एखादा व्यवसाय करायचा असला, नोकरी करायची असली, तर आधी फलाचा विचार करतात. आम्ही नोकरी करायला येतो पण आम्हाला पेमेंट किती देणार, आधी विचार असतो पगाराचा. एवढा पगार जर त्या ठिकाणी मिळत असेल तर नोकरीला येतो. म्हणजे व्यवहारामध्ये जर त्या ठिकाणी महाराज आधी पगाराची बोली करून घेतली जाते, तर परमार्थामध्ये पगाराची बोली का नसावी. परमार्थातला पगार जर कोणता असेल तर मोक्ष, हा परमार्थातला पगार.
परमार्थ त्या ठिकाणी करत असताना सुद्धा तो परमार्थ करताना आपण हे का करायचंय हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. नाहीतर लोक असे सापडतात महाराज, रोज कपाळाला गंध लावतील, रोज गळ्यात माळ घालतील, रोज मंदिरात जातील, दर्शन करतील, उपवास धरतील, एकादशी धरतील, चतुर्थी धरतील, सोमवार धरतील, सगळं काय करतील. पण त्यांना जर विचारलं हे तुम्ही का करत आहात, काय नाही बाबा सर्वजण गंध लावतात आम्ही पण लावतो, बऱ्याच लोकांनी माळा घातल्या गळ्यात तुळशीच्या आम्ही पण घालतो. आताच बोलता बोलता ओझा साहेब म्हटले तुळशीची माळ गळ्यात जी असते ना, जशा बायकांच्या गळ्यात मंगळसूत्र असतं ना तसं आपल्या गळ्यात त्या ठिकाणी तुळशीची माळ असते. मंगळसूत्राचंच काम करते महाराज ती माळ. का बरं त्या ठिकाणी माळ घालायची, का बरं गंध लावायचा, का बरं परमार्थ करायचा हे जर कळालंच नाही तर आमचे गुरुजी म्हणत असतात कहा गए तो कहा नाही, क्याला आहे तो कुछ नाही, कुठे गेला होतात म्हणे कुठे नाही, आणि काय आणलं म्हणे काहीच नाही. मग जन्मभरही गंध लावला, जन्मभरही माळ घालून ठेवली, जन्मभर वाऱ्या केल्या, जन्मभर उपवास धरले, जन्मभर त्या ठिकाणी कथा कीर्तन ऐकले, पण हे का करायचं हेच माहीत नाही झालं, काय उपयोग झाला करून, काही उपयोग नाही. मग हे ठरवायचंय याचं फल काय, याचं फल आहे मोक्ष. मोक्ष तू म्हणाल मोक्ष आणावं लागतं का कुठून, नाही आपल्या जवळच आहे. नवे नवे आपण सर्वजण मुक्तच आहोत. तू म्हणाल मुक्त आहोत मग कशाला ऐकायचं, अरे मुक्त आहोत पण बळे झाले बद्ध. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, का बरं बद्ध झाला. घेऊन या छंद माझे माझे, प्रत्येकाला छंद आहे ना महाराज, हे माझं हे माझं हे माझं हे माझं. भागवतात आपण कथा ऐकतो आपल्या सर्वांजवळ त्या ठिकाणी महाराज कंस राहतो, आतमध्ये असणारा अहंकार हा अहंकारच कंस आहे. या कंसाला दोन बायका, एकीचं नाव आस्ती आणि एकीचं नाव प्राप्ती. आस्ती आणि प्राप्तीचा अर्थ काय होतो माहिती आहे, आस्ती म्हणजे आहे आणि प्राप्ती म्हणजे अजून मिळवायचं आहे. असंच आहे सगळ्या जीवांचं, देवानं दिलेलं भरपूर असतं महाराज. खायला किती लागतं माणसाला, टीसभर पोट असतं, एवढं एवढं पोट, आणि त्याच्याकरिता किती खायला लागतं पण माणसं एवढा अट्टहास करतात ना, ज्याचं नाव ते किती अट्टहास करतात, शेवटी मरणासन्न अवस्था प्राप्त होती पण अट्टहास बंद होत नाही. एक राजा आजारी पडला, एवढा मरणासन्न झाला महाराज काय सांगावं तुम्हाला, अनेक प्रकारच्या वैद्यांना बोलावलं, हकीमांना बोलावलं, देवर्षींना बोलावलं, सगळं करून पाहिलं, पण राजा असा अंथरुणाला खेळला, काय करावं काही कळेना, कशानंच राजा बरा होईना. मग एक चतुर असणारा पुरुष त्याच्याजवळ गेला, राजाच्या कानात विचारू लागला, महाराज तुम्हाला काय चिंता आहे सांगा, तुम्हाला निश्चित काहीतरी चिंता आहे, तुम्हाला काय होत आहे सांगा. राजानं त्या ठिकाणी कोणीतरी हिताचा म्हणून सांगायला सुरुवात केली, म्हणे तुला म्हणून सांगतो, म्हणे काय, काय नाही, अरे मी माझ्या कोषागारात गेलो होतो, कोषागार म्हणजे जिथं धन ठेवलं जातं तिथे, संपूर्ण कोषागाराचं अवलोकन करून पाहिलं आणि माझ्या लक्षात आलं की माझ्या पुढच्या 10 पिढ्या आरामशीर बसून खातील एवढं धन माझ्याकडे आहे. ऐकतात ना सर्वजण, माझ्या पुढच्या 10 पिढ्या आरामशीर बसून खातील एवढं धन माझ्या पदरात आहे. म्हणे मग ते धन एवढं त्या ठिकाणी पुढचं तुमच्याकडे आहे, मग चिंता कशाची. म्हणे मला चिंता याची आहे की माझी 11वी पिढी काय खाईल. मर मग तू, आता तू मरणारच आहेस, बाकीचं काही सांगता येत नाही पुढे. माझी 11वी पिढी काय खाईल याची चिंता. किती चिंता, का बर माझी माझ, मी आणि माझ, या दोन गोष्टी अशा आहेत महाराज ज्या भवबंधनात अडकवतात. माऊली ज्ञानोबर सांगतात, अहम ममतेची निलवड सवडी, माते न पवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुथडी ढवळी ती ठेली. मी आणि माझे या दोन बंधांना आपण प्राप्त झालो म्हणून आपण मुक्त आहोत, पण स्वतःला त्या ठिकाणी बद्ध करून ठेवलंय. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. माझं माझं म्हणतो आहोत हेच सगळ्यात मोठं बंधन आहे. मग काय करायचंय, याच्या माध्यमातून हे शिकायचंय, काही माझं नाही आणि मी काही नाही, मी तर सच्चिदानंद रूप आहे आणि माझं स्वरूप सच्चिदानंद आहे, माझं दुसरं कोणीच नाही, माझा एक देव आहे, याच्या वाचून दुसरं कोणीच नाही. महाराज साधू संत बघा ना जरा, ते भगवंताला माझं म्हणतात, तो माझा आहे, त्याच्याशिवाय त्या ठिकाणी जगू शकत नाहीत महाराज. त्याला माझं म्हणत म्हणत जगतात, एवढं माझं म्हणतात की स्वतःच अस्तित्व संपून टाकतात आणि त्याच अस्तित्व प्रकट करतात महाराज. आपण भागवत कथेमध्ये त्या ठिकाणी भजन म्हणतो ना महाराज, देव माझा आहे म्हणून,
कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता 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 कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तर माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा रे विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा हे विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा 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 हरि भजन करि हरि मी विठ्ठला हे विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला हे विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल टाळी टाळी हा विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 माझा मी विठ्ठलाचा
माझा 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 जय विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा उमापती महादेव की जय. थोडं भक्तांकडे पाहण्याचा प्रयत्न केला तर भक्त फक्त देवालाच माझा म्हणतात, त्याच्या वाचून जगाला माझं म्हणत नाहीत. महाराज विठ्ठल माझा तोच त्या ठिकाणी माझा आहे. वि म्हणजे विधाता, ठ म्हणजे ठाण म्हणजे स्थान देणारा, सर्वांचं पालन पोषण करणारा, आणि ल म्हणजे सर्वांचा लय करणारा विठ्ठल तोच ब्रह्मा विष्णू महेश रूपाने उभा आहे. विठ्ठल एकटा विठ्ठल आहे पण तोच विधाता, तो सर्व जीवांचं राहण्याचं स्थान विठ्ठल, आणि सर्वांचं लय त्याच्यात होतो म्हणून ल विठ्ठल. असा विठ्ठल माझा तो माझा. आपण ऐकतो आहोत या ग्रंथाचं फल काय आहे, मोक्ष मुक्ती प्राप्त करून घेणे फल आहे ना. मग मुक्त का होत नाही जीव मी आणि माझं म्हणतो म्हणून. मग ऐका फल कसं प्राप्त होतं शिवपुराणाचं ऐकण्यासारखं आहे, लक्षपूर्वक ऐका. भक्त त्या ठिकाणी भक्ती करतो ना त्यावेळेला तीन गोष्टी महत्वाच्या असतात, तदीयता त्वदीयता आणि मदीयता. या तीन गोष्टी आहेत. तदीयता, देवा हे सगळंचे सगळं जग तुझंच आहे. त्वदीयता, मी सुद्धा तुझाच आहे. आणि मदीयता म्हणजे हा तू माझा आहेस. सरळ सरळ गोष्ट आहे. हे सगळं जग कोणाचं आहे, देवाचं. मी कोणाचं आहे, देवाचं. आणि देव कोणाचा आहे, माझा. एवढे तीन सूत्र कळाले की सगळं झालं महाराज. हे अहम आणि मम म्हणजे मी आणि माझे हे दोन शब्द आहेत. ज्यावेळेला मनुष्य शिवपुराण ऐकेल ना त्यावेळेला दोन शब्द निघून जातील आणि त्याच्या जागेवर नवीन दोन शब्द येतील. ऐकतात ना सर्वजण, कान उंच करून ऐका. पहिला शब्द आहे मी. जो कोणी या शिवपुराणाला ऐकेल त्याच्यातला मी निघून जाईल. तो म्हणेल देवा आता मी नाही, आता कोण आहे, आता तू. या मीच्या जागेवर कोण आहे, तू. दुसरा शब्द आहे माझे. जो कोणी ही कथा श्रवण करील त्याच्याजवळ माझं काय राहणारच नाही. माझे शब्द त्या ठिकाणी निघून जाईल आणि त्याच्या जागेवर शब्द येईल तुझे. मी आणि माझे संपूल जाईल आणि तू आणि तुझे याचा उदय होईल. म्हणजे एकच शिल्लक राहील तो म्हणजे परमात्मा. आणि तो परमात्मा म्हणजेच मोक्ष, परमात्मा म्हणजेच मुक्त स्थिती. आणि ती स्थिती या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होईल. हे या ग्रंथाचं फल, ग्रंथाचं फल आहे महाराज. तीन गोष्टी आपण पाहिल्या, ग्रंथाचा अधिकारी, ग्रंथामध्ये असणारा विषय आणि ग्रंथाचं फल. आता राहिला संबंध. कोणता संबंध आहे, प्राप्य प्रापक भाव संबंध, बोध्य बोधक भाव संबंध. आपण सर्वजण त्या ठिकाणी बोध प्राप्त करून घेणारे आहोत, आपण प्रापक आहोत आपण. आणि हा ग्रंथ त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त करून देणार आहे असा प्राप्य प्रापक भाव संबंध याच्यामध्ये आहे. बोध्य बोधक भाव संबंध, हा ग्रंथ बोधक आहे, बोध प्राप्त करून देणार आहे आणि आपण बोध्य आहोत, बोध घेणारे आहोत. हा आपला आणि या शिवपुराणाचा असणारा संबंध. असे चार गोष्टी आपण पाहिल्या. याला अनुबंध चतुष्टय म्हणतात. काय म्हणतात, अनुबंध चतुष्टय. अनुबंध शब्दाचा अर्थ होतो ज्याच्या ज्ञानानं मूळ ग्रंथात प्रवेश होतो त्याला म्हणायचं अनुबंध. थोडं कठीण आहे पण ते कठीण सुद्धा मी सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे मायबाप. लक्षपूर्वक आहे का, ज्याच्यामुळे आपल्याला ग्रंथात प्रवेश होतो त्याला म्हणायचं अनुबंध. आणि असे किती अनुबंध आहेत, असे चार आहेत. त्याला चार आहेत म्हणून अनुबंध चतुष्टय म्हणतात. अधिकारी, विषय, प्रयोजन आणि संबंध, या चार गोष्टी पाहायला मिळतात. असं असणार हे शिवपुराण. याचा अधिकारी ज्याला सुख हवंय तो, याच्यामधलं विषय सुख कसं प्राप्त करून घ्यावं, याच्यातलं फल मोक्ष, आणि याचा संबंध बोध्य बोधक भाव प्राप्य प्रापक भाव संबंध. हे जे शिवपुराण आहे ना महाराज, या शिवपुराणामध्ये त्या ठिकाणी 24,000 श्लोक आहेत. 24,000 श्लोक आहेत शिवपुराणामध्ये. श्रीमद भागवत पुराण आपण पाहतो त्याच्यामध्ये त्या ठिकाणी महाराज 18,000 श्लोक आहेत. त्याच्यामध्ये 12 स्कंद आहेत श्रीमद भागवतात. इथे मात्र स्कंध नसून इथे त्या ठिकाणी संहिता आहेत. संहिता इथे 7 संहिता आहेत. 7 संहितांमध्ये त्या ठिकाणी महाराज काही खंड आहेत जे अंतर्गत असणारे खंड आहेत. ते खंड अनेक आहेत पण संहिता मात्र 7 आहेत. या 7 संहितांमध्ये त्या ठिकाणी 24,000 श्लोक आहेत. आणि 24,000 श्लोकांचं आणि 7 संहितेचं मिळून असणारे हे शिव महापुराण आहे, शिवपुराण आहे. या शिवपुराणामध्ये त्या ठिकाणी महाराज
असं वर्णन करून सांगितलं जातं. नैमिष्य नावाचं त्या ठिकाणी कारण्य आहे, नैमिषारण्य. या नैमिषारण्यामध्ये अनेक साधू संत त्या ठिकाणी एकत्रित झाले. तू म्हणाल सगळ्या कथा नैमिषारण्यातच झाल्या का? नैमिषारण्य का म्हटलं गेलं त्याचं कारण आहे का? आधी कलियुगाला सुरुवात झाली आणि कलियुग एवढं भयंकर आहे महाराज की त्या कलीच्या त्रासानं कलीच्या तापानं सर्व जीव तप्त होऊ लागले. ज्यावेळेला या कलीचा वारा आला ना महाराज, तो वारा आल्याबरोबर पांडवांनी या पृथ्वीला सोडून दिलं, सांगितलं चला निघून जायचं. आता हा कली कधी आला? ज्या दिवशी भगवान श्यामसुंदर या भूमंडलाला सोडून निघून गेला, द्वापार युगाचा शेवट झाला. श्रीकृष्ण परमात्मा या भूमंडलाला सोडून ज्या दिवशी निघून गेला त्याच दिवशी कलीचं प्राकट्य झालं. तो त्याच दिवशी कली आला. हा एवढा भयंकर असणारा कली आहे, पण या कलियुगाचा प्रभाव 30 वर्षापर्यंत झाला नाही महाराज. 30 वर्ष का झाला नाही माहिती आहे? या कलियुगाचं प्राकट्य झाल्यानंतर इथं राजा जन्माला आला परीक्षित, जो परीक्षित आहे. या परीक्षिताचं राज्य जोपर्यंत होतं तोपर्यंत कलीचा प्रभाव चालला नाही का? कलियुगाला त्यानं बांधून टाकलं होतं म्हणून त्याचा प्रभाव चालला नाही. असं कलियुग आहे जे भयंकर आहे महाराज. अनेक गोष्टी पाहायला मिळाल्या कलियुगाच्या माध्यमातून. दोन सोंडा असणारा त्या ठिकाणी हत्ती पाहायला मिळाला पांडवांना. अशी गाय पाहायला मिळाली महाराज जी आपल्या वासराला चाटत होती, आणि चाटून चाटून एवढं तिनं चाटलं की त्या वासराच्या अंगावरची कातडी सुद्धा तिनं त्या ठिकाणी काढून त्या वासराला रक्तभंबाळ करून टाकलं. अशी वासराला चाटणारी गाय दिसली महाराज. हे विपरीत आहे. आई आपल्या मुलाला त्या ठिकाणी म्हणजे आपल्या वासराला चाटते आहे आणि त्याचा घात करते आहे. दोन सोंडेचा त्या ठिकाणी हत्ती दिसला म्हणजे दुहेरी वागणारी लोक जगात निर्माण होतील. आणखी एक चमत्कार सापडला. एका डोंगरावरून त्या ठिकाणी उंच त्या ठिकाणी मोठाची मोठा एक दगड घरंगळत खाली आला, आणि आल्यानंतर एका गवताच्या काडीला तो अडकला. एक गवताची काडी त्याला तो अडकून राहिला. मोठं आश्चर्य आहे महाराज. एवढा मोठा दगड आणि एवढ्या एवढ्या गवताच्या काडीला अडकून राहिला, कसं काय झालं असेल? त्याचं कारण एवढंच आहे महाराज. हे सांगायचंय कि या कलियुगामध्ये त्या ठिकाणी घोर पाप करणारे जीव जरी असले, हे कलियुग मोठं भयंकर जरी असलं तरी सुद्धा या कलियुगामध्ये तरुण जाता येतं छोट्याशा साधनानं. काय छोटस साधन आहे? भगवंताचं नाम. आताच आपण पाहिलं शिवनाम शीतळ कापडिया सेविका पारे. हे जे शिवाचं नाव आहे भगवान, शंकराचं नाव आहे भगवान, श्यामसुंदराचं नाव आहे, ते नावच त्या ठिकाणी महाराज असं आहे. ते नाव नाही, ती नाव आहे. लक्षपूर्वक ऐकता ना तुम्ही? भगवंताचं नाव हे नाव नसून ही नाव आहे. नाव कळते ना? नाव ही त्या ठिकाणी पलीकडच्या काठाला जाण्याकरिता असते. म्हणून भगवंताचं नाम हे त्या ठिकाणी नावेचं काम करतं आणि सगळ्या जीवांना त्या ठिकाणी महाराज पहिलं तीराला घेऊन जातं असं नाम आहे. म्हणून नामाच्या बळावर त्या ठिकाणी महाराज या कलियुगामध्ये आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जीव तरुण जाऊ शकतो. महाराज वर्णन करून सांगतात. कलियुग केवल नाम धारा सुमिर सुमिर नर उतरहि पारा. कलियुग केवल नाम धारा सुमिर सुमिर नर उतरहि पारा. जय सिया राम बोलो जय सिया राम. कलियुग हे भगवंताच्या नामाच्या आधारावर उभा आहे महाराज. थोडे कान उंच करून ऐका. चार प्रकारचे युग आहेत. सत्ययुग आहे, त्रेतायुग आहे, द्वापार युग आहे आणि कलियुग आहे. या चार युगांमध्ये चार प्रकारची साधना सांगितली. विष्णू पुराणात त्याचं वर्णन करून सांगितलं महाराज. कृते यध्यायतो विष्णुं त्रेतायां यजतो मखैः द्वापारे परिचर्यायां कलौ तत् हरिकीर्तनात्. चार युगांच्या चार साधना सांगितल्या. कृते यध्यायतो विष्णुं, कृतयुगामध्ये त्या ठिकाणी विष्णू परमात्म्याचं ध्यान केलं जात होतं. त्रेतायाम यजतो मखैः, त्रेतायुगामध्ये यज्ञ केले जात होते, यज्ञान परमात्मा भेटत होता. द्वापारे परिचर्यायाम, द्वापार युगामध्ये सेवा परिचर्या म्हणजे सेवा केली जात होती. आणि कलियुगामध्ये त्या ठिकाणी एकच साधना, भगवंताचं नाम, भगवंताचं नामसंकीर्तन.
अतिशय महत्वाची गोष्ट आहे. हे गोस्वामीजींना कळालं म्हणून तर आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत महाराज. कलियुगामध्ये भगवंताचं नाम सर्वांना तारक आहे. काय करावं, कलियुगाची सुरुवात झाली आणि साधू संतांना त्रास होऊ लागला, वेदना होऊ लागल्या. या कलीच्या त्रासातून मुक्त होण्याकरिता काय केलं पाहिजे? अनेक संत एकत्र आले, 88,000 ऋग्वेदी ब्राह्मण एकत्र आले, 88,000. या सर्व ब्राह्मणांचं प्रमुख स्थान प्राप्त झालं शौनक ऋषींना. शौनक नावाचे ब्राह्मण आहेत. हे वयोवृद्ध आहेत, तपवृद्ध आहेत, ज्ञानवृद्ध आहेत, वर्णवृद्ध आहेत, आश्रमवृद्ध आहेत. असे वृद्धांचे प्रकार असतात ना महाराज, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, आश्रमवृद्ध, वर्णवृद्ध, साधनवृद्ध, असे वृद्ध आहेत. हे शौनक ऋषी हे सगळे मिळून त्या ठिकाणी ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवा, कलियुगाला सुरुवात झाली, मोठं भयंकर वातावरण निर्माण झालं, सर्वांना त्या ठिकाणी कलियुग दुःख देऊ लागलं, आम्हाला या दुःखातून सोडवण्याचा काहीतरी उपाय सांगा, असं ज्या वेळेला बोलू लागले ना महाराज, आणि तेव्हा त्या ठिकाणी या दुःखातून मुक्त होण्याकरिता काय केलं पाहिजे? ब्रह्मदेवानं सांगितलं काय नाही, भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताची कथा करा, भगवंताचं चिंतन करा. कुठे करावं भगवंताचं चिंतन, कुठे करावी भगवंताची कथा, कुठे भगवंताचं नाम गावं सांगा. एक मनश्चक्र दिलं महाराज, मनश्चक्र, हे चक्र घ्या आणि चक्र जिथे जाऊन थांबेल तिथे जाऊन त्या ठिकाणी कथा करा. ते चक्र त्या ठिकाणी घेतलं महाराज, काही क्षणात ते चक्र एका अरण्यात जाऊन थांबलं. क्षणात नाही, निमिषात. निमिष शब्दाचा अर्थ होतो आपल्या डोळ्याची पापणी लावून पुन्हा वरती व्हायला जेवढा वेळ लागतो, पापणी खालीवर व्हायला जेवढा वेळ लागतो त्याला म्हणतात निमिष. आणि अशा निमिषामध्ये ते चक्र ज्या ठिकाणी जाऊन थांबलं त्या अरण्याचंच नाव पडलं नैमिष्य अरण्य. त्या ज्या अरण्यात थांबलं ते अरण्य आणि हे नैमिष्य अरण्य. का बरं नैमिष्य अरण्य म्हणावं, हे नैमिष्य अरण्य शब्दाचा अर्थ आहे. आता आपण बरेच लोक नैमिष्य अरण्यात कथा करायला जातो ना, इथून त्या ठिकाणी भक्त जातात नैमिष्य अरण्यात. पण नैमिष्य अरण्य म्हणजे फक्त तेवढंच अरण्य असा त्याचा अर्थ नाही. मग मनरूपी चक्र एका निमिषामध्ये जिथे स्थिर होतं त्याचं नाव आहे नैमिष्य अरण्य. लक्षात आलं सर्वांच्या, मनरूपी चक्र का? अरे हे मन एवढं चंचल आहे बापा, काय सांगावं. या मनासारखं काही चंचल नाही महाराज. चंचल गोष्टींची नावं सांगितले का सुभाषितकारानं, सगळ्यात एक नंबर येतो मनाचा चंचलांमध्ये. हे मनो मधुकरो मेघो मानिनी मदनो मरुत मा मदो मरकटो मत्स्यो मकारा दश चंचला. 10 चंचल आहेत. मनो मधुकरो मेघो मानिनी मदनो मरुत मा मदो मरकटो मत्स्यो मकारा दश चंचल. मन सुरू होणारे 10 चंचल. मन एक नंबर, एक नंबरचं चंचल आहे मन. मनो मधुकर म्हणजे भोंगा, एवढा चंचल एका जागेवर थांबत नाही, या फुलावरून त्या फुलावर. मनो मधुकरो मेघो, मेघ अतिशय चंचल आहे. मनो मधुकरो मेघो मानिनी, मानिनी म्हणजे सुंदर असणारी स्त्री, जी मानवती होते सुंदर स्त्री, अतिशय चंचल असते मानिनी. मदनो, मदन म्हणजे कामदेव, अतिशय चंचल आहे मानिनी. मदनो मरुत, मरुत म्हणजे वारा, अतिशय चंचल आहे महाराज मानिनी. मरुत मा, मा म्हणजे पृथ्वी, पृथ्वीला मा म्हटलं जातं, ती एका जागेवर स्थिर राहत नाही, सतत फिरत राहते महाराज मा. मदो, मद म्हणजे त्या ठिकाणी अहंकार, मद म्हणजे त्या ठिकाणी एक मुसमुस असते महाराज अंगामध्ये, मद त्याला म्हणावं.
ज्याच्या अंगात मध आहे ना महाराज, तारुण्याचा मध, संपत्तीचा मध, अहंकार हा स्थिर राहू शकत नाही. मा मदो मरकटो, मरकट म्हणजे माकड, कधी स्थिर राहत नाही महाराज, सतत इकडून तिकडून फिरत राहत या झाडावरून त्या झाडावर. खाजवत तरी राहील, असं काहीतरी करेल, तसं काहीतरी करेल, माकडाचा स्वभाव. मरकटो मत्स्यो, मत्स्य म्हणजे मासा, मासा सुद्धा अतिशय चंचल आहे. एवढे चंचल पदार्थ आहेत त्याच्यापैकी एक नंबरचं चंचल आहे मन, सगळ्यात जास्त चंचल. मनो मधुकरो मेघो मानिनी मदनो मरुत, मा मदो मरकटो मत्स्यो मकारा दश चंचल. हा मन, हे चंचल असणारं मन एका निमिषात जिथे स्थिर होईल त्याचं नाव आहे नैमिषारण्य. नैमिषारण्य असं नैमिषारण्य, आणि या नैमिषारण्यामध्ये त्या ठिकाणी महाराज 88,000 ऋग्वेदी ऋषी जाऊन थांबले महाराज, तिथे मन स्थिर झालं. खरं सांगू का, नैमिषारण्यात कथा श्रवण करावी म्हणजे काय, जिथे आपलं मन स्थिर होईल, जेव्हा आपलं मन स्थिर होईल तेव्हा कथा श्रवण करावी. आणि कथा तेव्हा श्रवण होते महाराज. बऱ्याच वेळेला असं घडतं, माणसं शरीरानं कथेत येऊन बसलेले असतात पण मन मात्र कुठेतरी भटकत असतं. बऱ्याच लोकांचं मन घरी जातं, घराला कुलूप लावलंय पण ते पक्कं लावलं असेल की नाही त्या कुलूपाला ओढायचा प्रयत्न करतं, कथेत बसून मन कुलूपाला ओढत असतं. काही माणसं कथेत बसतात त्यांचं लक्ष सगळं चपलेत अडकलेलं असतं. चप्पल तर काढली मी चुकून जरा बाहेरच्याच बाजूला, आता ती मला जाईपर्यंत तिथं राहिली म्हणजे बरं, हा ती जर ढळाली तर काय करावं, कोणी जर नेली मग काय करावं. मन तिथे जातं महाराज, एवढं भयंकर आहे मन. पण मला वाटतं मन स्थिर होऊन जिथे कथा श्रवण केली जाते तेच नैमिषारण्य, असं नैमिषारण्य. या नैमिषारण्यामध्ये त्या ठिकाणी हे शौनकादिक ऋषी त्या ठिकाणी जाऊन बसले. मोठं भाग्य महाराज, त्या भाग्यानं त्या ठिकाणी एक चमत्कार घडला. तो चमत्कार म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या समोर एक महात्मा आला. तो महात्मा म्हणजे त्यांचं नाव आहे सूत. सूत, सूत म्हणजे काय, ज्याची आई ब्राह्मण आहे आणि ज्याचा पिता क्षत्रिय आहे. ब्राह्मण आणि क्षत्रिय यांचा संकर, या संकरातून झालेला जो मुलगा त्याला म्हणायचं सूत. सूत असे सूत जे आहेत पण ते व्यासांचे शिष्य आहेत, व्यासांचे शिष्य आहेत, व्यास शिष्य असणारे सूतजी महाराज. व्यासाने अनेक प्रकारचे ग्रंथ निर्माण केले. या सगळ्या ग्रंथांमध्ये त्या ठिकाणी महाराज ब्रह्मसूत्र सर्वात श्रेष्ठ ठरले. ब्रह्मसूत्र जे त्या ठिकाणी साधकांना मुक्त करण्याकरिता, ज्ञान प्राप्त करून देण्याकरिता ग्रंथ ब्रह्मसूत्र, ब्रह्मसूत्रांची रचना केली. त्याच व्यासदेवांनी एका वेदाचे चार भाग केले. वेद एकच आहे. वेद म्हणजे काय, भगवंताच्या श्वासातून निर्माण झालेली नियमावली, त्याचं नाव आहे वेद. देवाच्या श्वासातून निर्माण झाले. वेद अपौरुषी आहे, कोण्या पुरुषापासून झाला नाही, अपौरुषी आहे. त्याच्या श्वासातून त्या ठिकाणी तो वेद बाहेर पडला. असा असणारा वेद एकच आहे पण त्याचे चार वेद झाले. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद असे चार वेद आहेत. या चार वेदांची विभागणी जर कोणी केली असेल तर एका वेदाचे चार वेद करणारे व्यासदेव. याच व्यासदेवांनी त्या ठिकाणी महाराज दश उपनिषद, या दश उपनिषदांची विभागणी केली. वेदामध्ये तीन प्रकार सापडतात ना महाराज, काही त्या ठिकाणी ब्राह्मणके आहेत, काही आरण्यके आहेत आणि उपनिषदे आहेत. वेदाचे तीन भाग आहेत, ब्राह्मणके, आरण्यके आणि उपनिषदे. या तीन गोष्टी वेदात सांगितल्या, याची विभागणी व्यासांनी केली. अशी त्या ठिकाणी विभागणी करणारे तेच व्यासदेवजी, त्यांनी पुराणांची रचना केली. 18 पुराणांची रचना केली व्यासांनी. हे तर प्रमुख पुराण आहेत. उपपुराण अनंत आहेत महाराज, अनेक आहेत पण 18 पुराण प्रधान असणारे पुराण आहेत. आणि या पुराणांच्या बरोबर इतिहास सुद्धा लिहिला आहे. त्या इतिहासाचं नाव आहे महाभारत. महाभारत, या महाभारतामध्ये वेद, शास्त्र, पुराण आणि उपनिषद या सगळ्यांचा समन्वय आहे. असं म्हटलं जातं, महाभारती जे नाही ते नाहीची लोकित्रयी, म्हणून व्यास उच्चिष्ट पाही लोकत्रय. फार सुंदर वर्णन आहे महाराज, लक्षपूर्वक ऐकण्यासारखं आहे. महाभारती जे नाही ते नाहीची लोकित्रयी, जे महाभारतात नाही ते त्रैलोक्यात नाही, म्हणून व्यास उच्चिष्ट पाही लोकत्रय. म्हणून हे सगळं सगळं व्यासांचं उष्ट आहे. उष्ट हे पुराण, शास्त्र, सगळंचं सगळं वाङ्मय व्यासांचं उष्ट. उष्ट शब्दाचा अर्थ कळतो का, उष्ट. आपण म्हणतो उष्ट खाऊ नये किंवा उष्ट, खरा शब्द उष्ट नाही. उष्ट हा अपभ्रंश झालेला शब्द आहे. खरा शब्द आहे ओष्ठ. ओष्ठ, ओष्ठ म्हणजे काय, असे काही शब्द असतात ना महाराज
जे त्या ठिकाणी कंठातून बाहेर पडले की त्यांना कंठ म्हणतात, जे टाळूला त्या ठिकाणी जिभीचा स्पर्श झाला की त्या ठिकाणी तालव्य म्हणतात, काही मूर्धन्य असतात, काही दंती असतात, दातांचा वापर करून उच्चारलेला शब्द दंती आहे, तसेच त्या ठिकाणी ओठांची हालचाल करून निर्माण झालेला शब्द त्याला म्हणा ओष्ट्य, ओष्ट्य, ओष्ट्य म्हणजे व्यासांच्या ओठातून बाहेर पडलेले शब्द आहेत, म्हणून हे काय झालं व्यास उच्चिष्ट लोकत्रय म्हणून व्यासांचं उष्ट आहे। म्हणून व्यासांनी सुताजी महाराजांना हे सगळंचे सगळं शिकवलं। अनेक त्या ठिकाणी शिष्यांना, काही शिष्यांना वेद दिले, कोणाला ब्रह्मसूत्र दिलं, कोणाला कोणकोणत्या प्रकारच्या साधना दिल्या, पण सुताजी महाराजांनी इतिहास आणि पुराणं शिकवली। 18 पुराण महाभारतासारखा इतिहास सुताजी महाराजांना शिकवला। तेच सुताजी महाराज आणि वास्तविक पाहता सूत यांना ब्राह्मण तरी कसं म्हणावं, ज्यांचे आई ब्राह्मण आहे पण पिता क्षत्रिय आहे, म्हणजे ब्राह्मण त्या ठिकाणी म्हणले जात नाही तरी सुद्धा ते ब्राह्मण आहेत। का बरं, ब्राह्मण शब्दाचा अर्थ जर पाहायचा ठरला तर ब्राह्मण, ब्राह्मण म्हणजे नेमकं काय का, तर शास्त्र असं वर्णन करून सांगतं, हे हा जन्मना जायते क्षुद्र संस्कारा द्विज उच्यते वेद पाठी भवेद विप्रहा ब्रह्म जानाति ब्राह्मणः। चार गोष्टी आहेत। जन्मना जायते क्षुद्र, प्रत्येक मनुष्य जन्माला आल्याबरोबर क्षुद्रच असतो, पण संस्कारा द्विज उच्यते, संस्कार म्हणजे यज्ञोपवीत संस्कार, ज्यावेळेला त्याच्यावर यज्ञोपवीत संस्कार होतो म्हणजे जाणवं त्याला घातलं जातं, त्यावेळेला तो म्हणवला जातो द्विज, द्विज म्हणजे दुसरा जन्म होतो, ज्याचा दोनदा जन्म होतो त्याला द्विज म्हणतात, असा द्विज। वेद पाठे भवेद विप्रहा, जो वेदाचं पठन करतो त्याला विप्र म्हणतात, विप्र, आणि जो ब्रह्मस्वरूपाला जाणतो त्याला ब्राह्मण म्हणतात, ब्रह्म जानाती ब्राह्मण, जो ब्रह्मस्वरूपाला जाणतो तो ब्राह्मण आहे। म्हणून असे ब्राह्मण सुतजी महाराज ब्राह्मण आहेत। का बरं, ते ब्रह्मस्वरूपाला जाणतात, म्हणून ते जरी सुत जातीमध्ये जन्माला आले असले, जरी हीन जातीमध्ये जन्माला आले असले तरी सुद्धा, त्यांचा जन्म जरी संकरातून निर्माण झाला असला तरी सुद्धा ते ब्राह्मणच आहेत। का, तर ते ब्रह्मस्वरूपाला जाणतात म्हणून। असे सुतजी महाराज समोरून आले, 88,000 ब्राह्मणांना मोठा आनंद झाला। महाराज नैमिषारण्यामध्ये सर्वजण घाईघाई समोर गेले, शौनक ऋषींनी सुतांना नमस्कार केला। अशी परिस्थिती आहे महाराज, सुतजी महाराजांचं वय फार कमी आहे आणि शौनक ऋषींचं वय फार जास्त आहे। जास्त वयाच्या शौनक ऋषींनी कमी वयाच्या सुताला नमस्कार केला। का, आपल्याकडे काय पद्धत आहे, ज्याचं वय कमी आहे त्यानं त्या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठांना काय करावा, नमस्कार करावा, हे आपल्याकडे रीती आहे। मग इथे सुतजींचं वय कमी आहे आणि शौनक जी वय वृद्ध आहेत तरी सुद्धा सुतांना नमस्कार करतात। का नमस्कार करत असतील, फार दूरचं पाहण्यापेक्षा थोडं जवळचं पाहूया का आपण। आता माऊली ज्ञानोबारांचं चरित्र आपण पाहतो ना महाराज, 1400 वर्ष जगणारे चांगदेव महाराज आणि 14 वर्षाचं वय असणारे ज्ञानोबाराय, चांगदेव महाराजांनी ज्ञानोबारांच्या समोर साष्टांग प्रणिपात केला, नमस्कार केला। इथे वयाचा विचार नसतो, इथे अधिकाराचा विचार असतो, अधिकार। म्हणून सुतजी महाराज त्या ठिकाणी अधिकारी आहेत, ज्ञानी आहेत, म्हणून शौनकांनी त्यांना नमस्कार केला आणि नमस्कार करून त्यांना उंच आसनावरती बसवलं, त्यांचं पूजन करू लागले। महाराज, महाराज तुम्ही मोठे अधिकारी आहात, तुम्ही ज्ञानी आहात, तुम्ही भगवंताची कथा वर्णन करून सांगणारे आहात, तुम्ही सगळ्या जगाचं कल्याण करणारे आहात। सुताख्या ही कथासारम मम कर्ण रसायनम, माझ्या कानाला रसायन म्हणजे औषधी असणारी त्या ठिकाणी भगवंताची कथा मला तुम्ही वर्णन करून सांगा, असं त्या ठिकाणी बोलू लागले शौनक ऋषी, त्यांची पूजा करू लागले। महाराज हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्शन दिलाने वाले, प्रणाम हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्शन दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम। भूल रहे थे वन में वन खो बैठे थे तन में, हम भूल रहे थे वन में बल खो बैठे थे वन में, तुमने आकर बल जगाकर जीवन कर दिया निहाल। हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम। कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम।
सूतजी भगवान की जय। सूतजी महाराजांना उंच आसनावर बसवलं, त्यांचं पूजन करू लागले। महाराज तुम्ही देवाची कथा सांगणारे आहात, तुम्ही ज्ञानी आहात। हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिलाने वाले, तुमको लाखो प्रणाम, तुमको लाखो प्रणाम। हम भूल रहे थे वन में, बल खो बैठे थे तन में, तुमने आकर बल जगाकर जीवन कर दिया निहाल। हरि की कथा सुनाने वाले, तुमको लाखो प्रणाम। जेव्हा आपल्या जीवनामध्ये संतांचा समागम होतो ना महाराज, तो दिवस धन्य समजावा। नाथ महाराजांनी याच्याकरिता संपूर्ण अभंग लिहिला, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शिन गेला, धन्य आज दिन। संतांची भेट तेव्हाच होते जेव्हा आपलं कर्म त्या ठिकाणी आपल्याला फलद्रूप व्हायला सन्मुख होतं त्यावेळेला। माऊली ज्ञानोबरांची एक ओवी ऐका, ते म्हणतात, ऐसी कर्मसाम्य दशा होय जेथ विरेषा, तै सद्गुरु आपैसा भेटेची। की संतांना शोधायला जायची गरज पडत नाही, संत स्वतः चालत येतात आणि आपल्याला दर्शन देतात। आपण त्या ठिकाणी गुरुला शोधायला जातो, कुठून तरी शोधून आणतो आणि तिथे जाऊन आपण त्यांच्याकडून माळ घालतो, अनुग्रह घेतो। पण असं करण्यापेक्षा, गुरुला शोधायला जाण्यापेक्षा, एक चांगला साधक होऊन आपल्या जागेवर आपण बसावं, मग श्रीगुरु आपाप चालत येतात आणि आपाप अनुग्रह देऊन निघून जातात। केव्हा येतील सांगता येत नाही, ऐसी कर्मसाम्य दशा होय जेथे विरेषा। असं झालं की आपाप होतं महाराज। आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण पाहतो ना, आंबे येतात ना झाडाला, अनेक कैरे येतात आंब्याच्या झाडाला, पोपट येतो आणि एका कैरीवर जाऊन बसतो। एवढ्या कैऱ्या असतात पण एखादीवरच जाऊन बसतो। का बरं? तो पाडावर जाऊन बसतो, जी कैरी पाडाला लागलेली आहे तिच्यावर। का बरं तिच्यावर जाऊन बसतो? त्याला कळतं त्या कैरीनं स्वतः बदल केलेला असतो। महाराज काय बदल केलेला असतो? सगळ्यात आधी त्या कैरीनं स्वतःचा टणकपणा टाकलेला असतो। नंबर दोन, ती स्वतःचा हिरवटपणा टाकते। नंबर तीन, ती स्वतःचा आंबटपणा टाकते। टणकपणा, हिरवटपणा आणि आंबटपणा, या तीन गोष्टी कैरीनं टाकल्या रे टाकल्या की पक्षी आपोआप येतो आणि त्याच कैरीवर जाऊन बसतो। हजारो कैऱ्यांना सोडून देतो, बरोबर तिथे येतो। का बरं आला पक्षी? कैरीनं स्वतः बदल केला म्हणून। असंच आहे, श्रीगुरु रूपी शुक, श्रीगुरु रूपी पक्षी येईल आपल्या जीवनामध्ये, पण कधी? आपल्यातला अहंकार रूपी टणकपणा जाईल तेव्हा, आपल्यामध्ये कुविचारांचा हिरवटपणा जाईल तेव्हा, आपल्यामध्ये त्या ठिकाणी विपरीत दुराग्रहाचा आंबटपणा जाईल तेव्हा। आणि असं होऊन ज्या वेळेला आपण शांत होऊन भगवंताचं चिंतन करीत राहू, त्यावेळी त्या देवाला आपोआप कळेल आपल्याला गरज आहे ज्ञानाची, आणि तो देव स्वतःच त्या ठिकाणी गुरु रूपानं प्रगट होईल। महाराज वर्णन करून सांगतात, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपण ची देव होय गुरु, आपण ची देव होय गुरु, आपण ची देव होय गुरु, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु। माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु। देव स्वतःच गुरु रूपाने येतो आणि गुरु रूपाने येऊन त्या ठिकाणी महाराज सांभाळतो। असंच झालं, श्री सूतजी महाराज स्वतः आले आणि आल्यानंतर शौनकादिकांना भेटले, स्वतः नेहमी शरण्यात चालत आले। कान उंच करून ऐका, त्यांच्या समोर साष्टांग प्रणिपात केला, शौनकजी काय कमी नाहीत महाराज, शौनकजी कुलपती आहेत। कुलपती विद्यापीठामध्ये असतो ना, कुलपती, कुलपती म्हणजे काय माहिती आहे? 10,000 विद्यार्थ्यांना ज्ञानदान आणि अन्नदान एकाच वेळेला करणारा जो असतो त्याला कुलपती म्हणावं। 10,000 विद्यार्थ्यांना एकाच वेळेला ज्ञान देतो आणि अन्नदान सुद्धा करतो त्याला कुलपती म्हणावं, असे शौनक ऋषी आहेत। एवढ्या 88,000 ऋषींना त्या ठिकाणी ज्ञानदानही द्यायचं काम करतात आणि सर्वांचं भरण पोषण करतात, असे कुलपती आहेत। असे असणारे शौनक ऋषी, एवढा त्यांचा अधिकार, पण ते साष्टांग प्रणिपात करतात। साष्टांग प्रणिपात करणं म्हणजे त्या ठिकाणी शरण जाणं,
त्यांच्या समोर नतमस्तक होणं का बरं त्या ठिकाणी, हेच मोठ्याचं मोठेपण असतं महाराज. मोठ्या माणसाचं मोठेपण याच्यातच आहे, तो सर्वांच्या पुढे नम्र होतो. जर सगळ्यांमध्ये देव भरलेला आहे तर देवाला नमस्कार केला पाहिजे का आशीर्वाद दिला पाहिजे? माणसा माणसांमध्ये जर देव भरला तर त्या देवाला नमस्कार करावा की आशीर्वाद द्यावा? काय वाटतं तुम्हाला? ज्याला सगळ्यांमध्ये देव दिसतो तो सगळ्यांना नमस्कार करतो. मी सांगतो असं नाही महाराज, सांगतात नम्र झाला भूता त्याने कोंदिले अनंतात. भक्ती भक्ती म्हणजे काय? भक्ती ते नमन. अरे नमन करणं हीच खरी भक्ती आहे. भक्ती म्हणजे काय? जे जे भेटे भूत ते ते माणी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. सर्वांना भगवान मानणं, त्याचा नमस्कार करणं, याच्यापेक्षा सांगतो ऐका. माऊली ज्ञानोबराय सांगतात का फळलिया तरुची शाखा जी सहजे भूमीशी उतरे देखा. झाडाला फळ आल्यानंतर ते झाडाची जी फांदी आहे ना महाराज, ती आपोआप जमिनीच्या दिशेने खाली वागते. काही झाडांना फळच येत नाही. अशोक वृक्ष पाहिला का तुम्ही? अशोक, त्याला काही फळ बिळ दिसत नाहीत महाराज. ते असं सरळ असतं, ते वाकायचं कामच नाही. जे सरळच त्या ठिकाणी राहत, ज्याला फळच येत नाही, ज्याला फळ आलं नाही ते सरळच होत. ज्याला फळ येतात ना ते खाली वागत. ज्याच्या जीवनामध्ये ज्ञानरूपी फल प्राप्त झालं नाही ते अहंकारानं सरळ होत, आणि ज्याच्या जीवनामध्ये ज्ञानरूपी फल प्राप्त झालं ते सगळ्यांच्या समोर वागत. हा नियम आहे, हा सिद्धांत आहे. म्हणून जो खरा महात्मा आहे ना महाराज, तो सर्वांच्या समोर नतमस्तक होतो, सर्वांना नमस्कार करतो. हेच सूतजी महाराजांचं असणार त्या ठिकाणी. हा शौनकजी महाराजांचं वैभव आहे महाराज. एवढे श्रेष्ठ ज्ञानी, पण ते त्या ठिकाणी साष्टांग प्रणिपात करताय सूतजींच्या समोर. नमस्कार केला, उंच आसनावरती बसवलं आणि बसून बोलायला सुरुवात केली. महाराज कृपा करा, कलियुगाची सुरुवात झालेली आहे. इह घोरे कलो प्रायो जीवश्याम सुरताम गतहा. या संपूर्ण त्या ठिकाणी जीवांना कलियुगाचा वारा लागला. सर्वजण क्लेशाक्रांत झालेले आहेत. यांना सुख देण्याची काहीतरी व्यवस्था करा. हे सुखरूप होतील असं काहीतरी सांगा. सुतजी महाराजांनी त्यांची विनवणी ऐकली आणि त्यांना अनेक कथा वर्णन करून सांगितले, अनेक पुराणांची वर्णन करून सांगितले. सांगितलं तुम्ही व्यासदेवांचे शिष्य आहात, तुम्ही अनेक ग्रंथांना त्या ठिकाणी श्रवण केलं, अनेक पुराण तुम्ही ऐकलेत, आम्हाला ती सगळी पुराणं सांगा. आम्हाला ब्रह्मदेवानं पाठवलंय. सुतजी महाराज सांगण्याकरिता तयार झाले. अनेक पुराण कथा वर्णन करून सांगू लागले आणि त्या पुराण कथांमध्ये त्या ठिकाणी असणारी ही शिवपुराण कथा सांगायला सुरुवात केली. शिवपुराण कथा ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी 7 संहिता आहेत, 24,000 असणारे श्लोक आहेत, अशी संहिता सांगायला सुरुवात केली. सांगू लागले ऐका, ही कथा श्रवण करण्याच्या आधी या कथेचं महात्म्य ऐका. ते महात्म्य ऐकण्यासारखं आहे. काय होतं ही कथा श्रवण केल्यानं? के विशुद्धंती वदन्तु मह्यं सप्ताह यत्नेन कथामयेन कृपालुभिर्लोक हितं विचार्य प्रकाशित कोऽपि नवीन मार्गः. के विशुद्धंती वदन्तु मह्यं, कृपा करून सांगा या कथेच्या माध्यमातून कोणाकोणाचा उद्धार होतो? कृपालुभिर्लोक हितं विचार्य, तुम्ही कृपालू आहात, मला कथा वर्णन करून सांगा. महाराज सांगू लागले, ये मानवा पाप कृतस्तु सर्वदा सदा दुराचार रता विमार्ग हा क्रोधाग्नि दग्धा कुटिलश्च कामिन सप्ताह यज्ञेन कलोपनन्ति ते. ए मानवा पाप कृतस्तु सर्वदा, या भगवंताच्या कथा श्रवण केल्यानं ज्या माणसानं त्या ठिकाणी अनेक पाप केलेले आहे, जो सदैव पापकर्म करतो त्याचा उद्धार होतो. ए मानवा पाप कृतस्तु सर्वदा सदा दुराचार रतः, जो सदैव दुराचार करण्यामध्ये रत आहे. क्रोधाग्नि दग्धा, जो क्रोधाग्नीमध्ये दग्ध म्हणजे जळतो आहे, जो कुटील आहे, कामी आहे, असा असणारा सुद्धा सप्ताह यज्ञेन कलोपनंती ते. ग्रंथाचं श्रवण, पुराणाचं श्रवण केल्यानं त्या ठिकाणी त्याचाही उद्धार होतो, अशा असणाऱ्या कथा. पण अनेक कथा सांगितल्या, त्या कथा सांगत सांगत शिवपुराण कथा सांगायला सुरुवात केली. हे शिवपुराण मोठं त्या ठिकाणी मंगलमय आहे. हे जीवांचा उद्धार करतं, पापी जीवांना सुद्धा सद्गती प्राप्त करून देतं. त्यांचा सुद्धा एवढा अधिकार प्राप्त होतो की ते शिवस्वरूपच होऊन जातात. ही संतांची कृपा आहे बरं. संत जीवाला शिवस्वरूपापर्यंत घेऊन जातात. माऊली ज्ञानोबरायांची एक ओवी आहे. माऊली ज्ञानोबराय सांगतात, हे असो हा दिठिवा जयावरी झळके का पद्म करो माथा पारुखे तो जीवची परी तुके महेशेसी. महेश म्हणजे भगवान शंकर, तो शंकराच्या तुलनेचा होतो एवढं संतांचं सामर्थ्य आहे. महाराज असो दिठिवा जयावरी झळके. दिठिवा म्हणजे दृष्टी. संतांची दृष्टी ज्या जीवावर पडते
का पद्म करो माथा पारखे, पद्म म्हणजे त्या ठिकाणी कमळ आणि कर म्हणजे हात, कमळासारखा हात ज्याच्या मस्तकावर ते ठेवतात तो जीवची तो जीवच आहे परी, परंतु तुके म्हणजे तुलनेशी आला महेशेसी, शंकरासारखा होऊन जातो महेश, सुखस्वरूप होऊन जातो, हे संतांचं देणं, या संतांचे हे देणे, कल्पतरु होणे दुने परिसा परिसा आगाध देणे चिंता मनी ठेंगणा, एवढं संतांचं देणं आहे महाराज, या संतांचे हे देणे परिसा परिस आगाध देणे, परिस असतो ना परिस, सर्वांनी ऐकलं ना परिस, परिस काय करतो, तांब्याचं सोनं करतो, कशाचं, लोखंडाचं सोनं, तुम्ही ऐकता आहात ना, ठीक आहे, कशाचं सोनं करतो, लोखंडाचं सोनं करतो. काल आमच्या गावामध्ये कीर्तनाला एक महाराज आले, त्यांनी बोलता बोलता लोकांना थोडासा एक असं एक विचार मांडला, म्हणे एक स्त्री गर्भवती होती, गर्भवती होती, ती एका ज्योतिषाकडे गेली आणि ज्योतिषाला जाऊन म्हटली, महाराज मी आता गर्भवती आहे, मी कोणत्या काळात प्रसूत झाले म्हणजे मला कसा मुलगा होईल, मला कृपा करून सांगा. त्यांनी सांगितले, पहा एक तासाच्या आतमध्ये जर प्रसूत झाली तर मूर्ख मुलगा जन्माला येईल, आणि 3 तासानंतर जर प्रसूत झाली तर चतुर मुलगा जन्माला येईल, 2 गोष्टी सांगितल्या. आता 1 तासात जर मी प्रसूत झाले तर त्या ठिकाणी मूर्ख मुलगा जन्माला येईल, काय करावं. बाई घरी गेली, घरी जाऊन घराला आतमधून कडी लावून घेतले आणि तिने शीर्षासन केलं महाराज. शीर्षासन म्हणजे काय, खाली पाय आणि वर डोकं, काय खाली डोकं आणि वर पाय, म्हणजे तुम्ही ऐकतात ना, आमच्याकडचे ऐकणारे लोक गोंधळून गेले, ते म्हणले बरोबर आहे, खाली पाय आणि वर डोकं याला म्हणायचं शीर्षासन, असं नाही, खाली डोकं आणि वर पाय करणं याला शीर्षासन म्हणायचं, असं काहीतरी त्या ठिकाणी काबर करावं लागतं, तुम्ही ऐकता की नाही पाहायला नको का, म्हणून तसं करावं लागतं. चला तुम्ही ऐकता आहात, ठीक आहे, सांगू तर राहिलेला दृष्टांत अर्धा. बाई डोक्यावर उभी राहिली 3 तास, एवढी कासावीस झाली, तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, घामाघूम झाली, आणि 3 तासानंतर प्रसूत झाली, तिला मुलगा झाला, त्या मुलाचं नाव चतुर बिरबल. ही बिरबलाच्या आईची कथा आहे. तो चतुर बिरबल जन्माला आला ना महाराज, त्याचं कारण त्याला चतुर जन्माला घालणारी ती आई आहे, ती डोक्यावर उभी राहिली महाराज 3 तास. गर्भवती एका स्त्रीनं त्या ठिकाणी 9 मास पूर्ण झालेले असताना खाली डोकं वर पाय करून उभं राहणं काय सामान्य गोष्ट आहे, पण तिने एवढे कष्ट सहन केले. चला जाऊ द्या, मी परिस सांगतोय. परिस म्हणजे तांब्याला परिसाचा स्पर्श झाला रे, झाला नाही ना, लोखंडाला, लोखंडालाच परिसाचा स्पर्श झाला की काय होत, सोनं. पण ते लोखंडाचं सोनं करू शकतो एवढा परिस, पण मला तुम्ही सांगा परिस लोखंडाला परिस करतो का, नाही, परिस नाही करू शकत, सोनं करतो परिस नाही करू शकत, म्हणून परिसा परिस आगाध देणे, परिसापेक्षा आगाध असणारं देणं. का बर, संत हे जीवाला त्या ठिकाणी आपल्यासारखं करीतात, आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळत या लागी. चिंतामणी ठेंगणा, चिंतामणी म्हणजे मनात जे आपण चिंतन करावं ते प्राप्त करून देणारा तोही कमी पडतो, असे संत त्या ठिकाणी आहेत महाराज. कामधेनू कल्पतरु चिंतामणी हे सगळेचे सगळे त्या ठिकाणी कमी पडतात, असे संत आहेत महाराज, जे जीवाला त्या ठिकाणी शिवत्वाची प्राप्ती करून देतात, जीवाला शिवस्वरूपता देतात, नराचा नारायण करून ठेवतात, अंधाराकडून प्रकाशाकडे नेतात, अज्ञान घालून ज्ञान प्राप्त करून देतात, बद्धता घालून मुक्त स्थिती प्राप्त करून देतात, हे संत आहेत. ते सांगू लागले, सुखस्वरूप होणारी कथा सांगतो म्हणे ऐका, पण त्या कथेचं महात्म्य आधी ऐकलं पाहिजे. ती कथा ऐकल्यानं काय होतं हे आधी कळालं पाहिजे. माणसं प्रलोभन दाखवलं की लवकरात लवकर आकृष्ट होतात. कथा सांगत असताना षडलिंगात्मक सांगावे, षडलिंगात्मक षडलिंग त्या ठिकाणी असतात. उपक्रम आणि उपसंहार याची एक वाक्यता, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी उपक्रम उपसंहाराची एक वाक्यता, अर्थवाद, फल, उपपत्ती, अभ्यास, हे अशा अनेक गोष्टी सांगितल्या महाराज. म्हणून तर त्या ठिकाणी उपक्रम करावा, त्याचा उपसंहार करावा, याच्यामध्ये अर्थवाद सांगावा. अर्थवाद म्हणजे त्या ठिकाणी जाहिरात, जाहिरात, जाहिरात करून सांगायची, हे ऐकल्यानं असं होतं हो असं. आपण मोठ्या मोठ्या त्या ठिकाणी जाहिराती पाहतो ना टेलिव्हिजनवर, कशाकरिता, हे लोकांना सांगितलं जातं, वास्तविक पाहता अवास्तव सुद्धा सांगितलं जातं.
तुम्ही असं करा म्हणजे त्या ठिकाणी असं होईल, माणूस त्या ठिकाणी ते जाहिरात पाहून त्या ठिकाणी आकृष्ट होतो आणि लगेच त्याच्यात प्रवृत्त होतो. जाहिरात करणं, उपपत्ती म्हणजे उदाहरण देऊन सांगणं, फल याच्यात काय फल आहे ते सांगणं, त्याची अपूर्वता अपूर्वता वर्णन करून सांगणं, अर्थवाद, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ऐकण्यासारख्या आहेत. अर्थवाद म्हणजे त्या ठिकाणी त्याची जाहिरात करणं. तसं हे पुराण आपल्याला श्रवण करायचंय, पण याच्यातून काय होईल आणि कोणाकोणाचं झालं हे ऐकलं पाहिजे म्हणून सांगायला सुरुवात केली. म्हणे ऐका, आधी सांगतो याच्याकरता एक दृष्टांत आपण भागवतात पाहत असतो. भागवत श्रवण करताना एका माणसाला गुराखी होता, गुराखी म्हणजे गाई गुरांना चारणारा. त्याच्याकडे एक म्हैस होती, म्हशीवर फार प्रेम होतं महाराज त्याचं. म्हशीला घेऊन रानात गेला आणि रस्त्यानं चालता चालता त्याला एक रत्न सापडलं. त्याला वाटलं काचेचा तुकडा चमकत होता, म्हशीला त्यानं धुवून काढलं आणि त्या रत्नाला एक छिद्र होतं महाराज, त्याच्यातून दोरावला म्हशीच्या गळ्यात बांधून टाकला, बांधून टाकला. आणि तो बांधल्यानंतर त्या ठिकाणी त्या म्हशीला चारू लागला. एक मनुष्य रस्त्यानं चालला होता, तो मनुष्य त्या ठिकाणी कदाचित सुवर्णकार असावा, त्याला रत्नांची पारख होती महाराज, रत्न पारखी, रत्न पारखी. त्यानं पाहिलं अरे म्हशीच्या गळ्यामध्ये काहीतरी चमकताय, जवळ जाऊन पाहिलं तर रत्न होतं महाराज, पृथ्वी मोल किमतीचं रत्न, एवढं त्या ठिकाणी रत्न महाराज म्हशीच्या गळ्यात बांधलं. तो त्या गुराख्याकडे गेला, त्याला म्हणलं बाबा हे तुमच्या म्हशीच्या गळ्यात काय बांधलंय? तुम्हाला काय नाही, ते खडा सापडला मला, इकडं तिकडं ठेवायचं तर बांधला म्हशीच्या गळ्यात, बांधून टाकला. तुम्हाला एक काम करता का, हे रत्न तुम्ही मला देता का? देता का म्हटल्याबरोबर तो म्हणला का काय नाही, म्हणे माझ्या कामाच आहे, हे जर रत्न तुम्ही मला दिलं तर मी तुम्हाला 50 रुपये देईन. सामान्य माणूस असा असतो की एखादा मनुष्य जर आपली वस्तू मागायला लागला आणि 50 रुपयाला मागितलं तर त्याला वाटतं त्या हा ज्या अर्थी 50 मागतो त्या अर्थी निश्चित ही 100 रुपयाची असावी, त्याला जास्तची अपेक्षा असते. तो म्हणला नाही नाही मला नाही द्यायचा. त्यानं विचार केला ही वस्तू 50 रुपयाची आहे, आता द्यायची नाही. त्यानं म्हशीच्या गळ्यातून काढलं आणि खिशात ठेवलं, घरी गेला आणि मित्राला दाखवलं, म्हणे हे बघ हे मला सापडलंय, आता काय करायचं, याची किंमत शोधली पाहिजे. मग कुठे गेलं पाहिजे? धान्याच्या बाजारात, नाही तिथे जायचं आणि विचार याची किंमत किती, तो नाही सांगणार. मग भाजी बाजारात, तोही नाही सांगणार. मग तो रत्नपारखी जिथे असेल सुवर्णकार त्याच्याकडे जावं लागेल. त्यानं विचारायचं केवढ्याचं आहे? गावातल्या सुवर्णकाराला जाऊन विचारलं केवढ्याचं रत्न आहे, तो नाव हे 5000 रुपयाचं आहे. बापरे 50 रुपये कुठे आणि 5000 कुठे, म्हणे खेड्यात आपण राहतो आता नाही द्यायचं म्हणे हिला, याला मुंबईला घेऊन जायचं. तिथे त्या ठिकाणी घेऊन गेला, तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी मला त्याची किंमत सांगितली 1,00,000 रुपये. बाबा एवढं कठीण झालं. परदेशात विचारणा केली म्हणे याची 10,00,000 रुपये मिळतील, एवढं जर किमतीचं रत्न आहे आता काय करावं. त्याने काय केलं माहिती आहे तुम्हाला? त्याने एक तिजोरी तयार करून घेतली आणि त्या तिजोरीमध्ये ते रत्न ठेवलं, त्याला कुलूप लावलं आणि चावी सतत आपल्या कमरेला ठेवायला लागला. रत्न तेच आहे, आधी कुठे होत? म्हशीच्या गळ्यात, आणि आता कुठे ठेवलंय? तिजोरीत. का ठेवलं असेल हो, का ठेवलं? आधी म्हशीच्या गळ्यात का होत आणि आता तिजोरीत का ठेवलं? याचं कारण एवढंच आहे, आधी किंमत कळाली नाही आणि नंतर किंमत कळाली. सरळ गोष्ट आहे महाराज. तसं हे जे पुराण आपण ऐकणार आहोत याची किंमतच आपल्याला नाही कळाली तर आपण ते मन लावून ऐकणार नाहीत. मग याची किंमत आधी कळावी, यानं काय होत, याचं फल काय, मग हे आपण हृदयरूपी तिजोरीमध्ये ठेवू. हे हृदयाच्या तिजोरीत ठेवण्यासारखं आहे, लक्षपूर्वक ऐका. असं असणार हे रत्न, ते आपण ऐकलं पाहिजे. शिवपुराण कथा त्या ठिकाणी सांगू लागले. श्री सुतजी महाराज शौनकादिक ऋषींना वर्णन करून सांगतात, पण ऐका, एकदा फार पूर्वीची त्या ठिकाणी गोष्ट आहे. किरातांचं नगर होतं, किरात म्हणजे भिल्ल, या भिल्लांचं असणार एक नगर. आणि या नगरामध्ये त्या ठिकाणी महाराज एक ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण, तुम्ही म्हणाल त्या नगरामध्ये ब्राह्मण कसा राहतो? ब्राह्मण कुठेही राहू शकतो, ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाचं नाव होतं देवराज, देवराज, देवराज नावाचा ब्राह्मण. पण संगत होती किरातांची, त्यांच्या संगतीमध्ये त्या ठिकाणी राहत होता. आणि असं असतं महाराज, संगतीने होतो पंगतीचा लाभ. जशी संगत आपण करू तशी पंगत आपोआपच मिळते. आपण ज्याच्या संगतीत होतो राहतो आणि तसंच त्या ठिकाणी आपलं मन होत असतं महाराज. म्हणून लक्षपूर्वक ऐका, सत्संगेन परमं प्राप्य दुस्तरम तरते चिरात तस्मात अतिप्रयत्नेन सत्संगम सततम कुरु. सत्संगानं परमतत्वाची प्राप्ती होते म्हणून सदैव सत्संग करावा. साधू संत वर्णन करून सांगतात, दुर्जनाची संगती करू नका. दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम.
मुख प्रक्षालनात पूर्व गुद प्रक्षालनम यथा. ऐकतात ना सर्वजण असं आहे. सज्जनाला त्या ठिकाणी नमस्कार करावा, पण नंतर आधी दुर्जनाला नमस्कार करा, त्याला घालवा जा बाबा माझ्याजवळ येऊ नकोस, आणि मग सज्जनाची संगती करावी, आणि मग त्या ठिकाणी आपल्या जीवन मंगलमय होईल. संतांच्या संगतीत गेल्यानं जीवन मंगलमय होत असतं महाराज, पण दुर्जनाची संगत जर त्या ठिकाणी झाली तर दुर्बुद्धी होते, आणि दुर्बुद्धी जर झाली तर अधोगती प्राप्त होत असते. म्हणून दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपजवणार आहे ना, कदा दुर्बुद्धी मला होऊ देऊ नकोस का. हा दुर्जनाचा संघ झाल्यानं त्या ठिकाणी होतं. महाराजांचं एक प्रमाण आहे, ते म्हणतात विष विंचवाचे नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. ऐकतात ना तुम्ही सर्वजण, विष विंचवाचे नांगी. विंचवाच्या तरी फक्त नांगीतच विष असतं, पण दुर्जन हा सर्वांगाने विषारी असतो. विष विंचवाचे नांगी तैसा दुर्जन सर्वांगी, सगळं अंग त्याचं विषारी आहे. त्याच्या संगतीत गेलं की अपाय केल्याशिवाय राहणार नाही. आपणा अपाय तया संगे, आपल्याला त्याच्याबरोबर अपाय होऊ शकतो. नवे नवे दुर्जनाच्या संगतीमध्ये साधू सुद्धा त्या ठिकाणी नाडला जाऊ शकतो, महाराज प्रमाण देऊन सांगतात. ढेकनाच्या संगे हिरा दुभंगला, ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकनाच्या संगे जो भंगला, ढेकनाच्या संगे हिरा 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 जो भंगला. ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडीला साधू जैसा. असा हिरा कसा असतो माहिती आहे तुम्हाला? हिरा ठेविता आयरणी, वाचे मारिता जो घणी, तोच मूल पावे खरा करणीचा होय चुरा. हिरा जर आयरणीवर ठेवला आणि घनानं जर वरतून मारलं, सोनाराची आयरन नाही लोहाराची आयरन त्याच्यावर ठेवला आणि घनानं जर वरतून मारला ना, तर काय होतं माहितीये, खरा हिरा जो असतो एकतर आयरनीत घुसतो नाहीतर हातोड्यात तरी त्या घुसतो महाराज, घनात तरी घुसतो पण फुटत नाही, त्याचा चुरा होत नाही खरा. पण तोच हिरा एवढा कणखर असणारा हिरा जर ढेकणाच्या संगतीत गेला ना, आणि ढेकणाचं रक्त जर त्या हिऱ्याला लागलं ना महाराज, तर त्या हिऱ्याचा चुरा होऊन जातो. असे अनेक हिरे जगात आहेत महाराज की जे खरोखर त्या ठिकाणी दैववान आहेत, पण त्यांना त्या ठिकाणी कुसंगती झाली आणि कुसंगतीनं अधोगतीला गेली. म्हणजे कुसंगती रूपी ढेकणं जगामध्ये भरपूर आहेत, ते हिऱ्याला सुद्धा नष्ट करू शकतात. म्हणून हा देवराज ब्राह्मण आहे जो हिरा आहे, जो भगवंताचा भक्त आहे, सात्विक आहे, पण त्याला संगत त्या ठिकाणी वाईटाची लागली आणि वाईट संगतीचा परिणाम त्या ठिकाणी झाला, महाराज वाईट वागू लागला. काय म्हणे सांगो किती, तुका म्हणे सांगो किती, तुका म्हणे सांगो किती, तुका म्हणे सांगो किती, तुका म्हणे सांगो किती जळोतयाची संगती,
लावनिया राख, अंगा लावनिया राख राख, अंगा लावनिया राख, अंगा लावनिया राख। तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती, त्याच्या संगतीत नाही गेलं पाहिजे महाराज। तो आपल्याला त्या ठिकाणी आपण अपाय तया संगे, आपल्याला त्याच्याबरोबर अपाय होऊ शकतो असा दुर्जनाचा संघ आहे। या ब्राह्मणाला दुर्जनाचा संघ लागला, दुर्जनाच्या संगतीनं बरेचसे त्या ठिकाणी ब्राह्मण आणि त्या ठिकाणी विमार्गगामी झाले, कुसंगी झाले, कुमार्गगामी झाले। अनेकांची उदाहरणं सांगता येतील। भागवतामध्ये आजामी नावाचा ब्राह्मण होता, त्याला सुद्धा त्या ठिकाणी कुसंगती झाल्यामुळे त्या ठिकाणी तो अधोगतीला जाण्याच्या मार्गावर होता। असे अनेक सांगता येतील। त्यातलाच हा देवराज आहे, याला दुष्टांची संगती झाली, त्या संगतीत राहून हा चोरी करू लागला, चोरी करतो आहे। यानंतर हा त्या ठिकाणी महाराज लोकांना लुटू लागला, डाके टाकू लागला, डाकू झाला, लुटारू झाला। यानंतर हा त्या ठिकाणी यानं स्वतः, याच्यात वर्णन आहे शिवपुराणामध्ये, याने स्वतःच्या स्वार्थाकरिता अनेकांना मारलं, अनेकांना त्या ठिकाणी मारलं महाराज। हा लोकांचा जीव घेऊ लागला स्वतःच्या स्वार्थाकरिता, हा त्या ठिकाणी मदिरा पिऊ लागला, हा व्याभिचार करू लागला, वेश्यागमन करू लागला। असा दुराचारी असणारा त्या ठिकाणी ब्राह्मण झाला महाराज। एवढा पापी असणारा ब्राह्मण की ज्याला त्या ठिकाणी महाराज अधोगतीशिवाय पर्यायच नव्हता, नरकाशिवाय ज्याला त्या ठिकाणी गती होऊ शकत नव्हती, असा असणारा ब्राह्मण, ज्याच्या घरातल्या लोकांनी कंटाळून त्याचा संघ सोडून दिला, एवढे त्या ठिकाणी कंटाळे त्याला की त्याच्याजवळ कोणी राहायला तयार नाही, वाळीत टाकला, बाहेर राहू लागला घराच्या, लुटमार करून स्वतःचं पोट भरू लागला, एवढा क्रूर प्रवृत्तीचा ब्राह्मण। त्याचं नाव होतं देवराज, देवराज गाव सोडून त्या ठिकाणी निघाला आणि मजल दर मजल करत त्या ठिकाणी फिरू लागला, कुठेतरी त्या ठिकाणी थांबावं, स्वतःचं उदरभरण करण्याकरिता लुटमार करावी आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जगत राहावं कुमार्गगाम्य ब्राह्मण। एक दिवशी फिरता फिरता त्या ठिकाणी महाराज प्रतिष्ठानपुरामध्ये आला। प्रतिष्ठान वास्तविक पाहता प्रतिष्ठान या शब्दाचा अपभ्रंश होऊन आता सध्या त्या गावाचं नाव आहे पैठण। पैठण, पैठण माहिती आहे ना आपलं नाथ महाराजांचं पैठण, या पैठणचंच नाव आहे प्रतिष्ठान। भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार क्षेत्र प्रतिष्ठान नांदे गोदावरी तीर, प्रतिष्ठान शब्द आला येथे सुद्धा त्या ठिकाणी प्रतिष्ठान शब्द आहे। प्रतिष्ठानपुरामध्ये त्या ठिकाणी महाराज हा ब्राह्मण आला आणि त्या प्रतिष्ठानपुरात त्यानं त्या ठिकाणी एका महादेवाच्या मंदिरात त्या ठिकाणी विश्रांतीचा ठाव शोधला, विश्रांती करण्याकरिता राहिला। प्रतिष्ठानमध्ये म्हणजे पैठणमध्ये एक महादेवाचं मंदिर आहे महाराज जुनं, त्याला धोलेश्वर महादेव म्हणतात, धोलेश्वर महादेव। त्या महादेवाच्या पिंडीला असे त्या ठिकाणी व्रण पडलेले आहेत। व्रण कशामुळे पडले आहेत माहिती आहे? म्हणतात ते एवढं त्या ठिकाणी प्रबल असणारं शिवलिंग आहे। औरंगजेब आला होता आणि औरंगजेबानं त्या ठिकाणी अनेक ठिकाणच्या मूर्ती उद्ध्वस्त करून टाकल्या, कोणाचे हात तोडले, कोणाचे पाय तोडले, कोणाचे मस्तक तोडले, मूर्ती भंग करून टाकल्या। पैठणमध्ये त्या ठिकाणी, पैठणला दक्षिण काशी म्हटलं जातं, दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असणारं हे प्रतिष्ठानपूर, येथे अनेक त्या ठिकाणी लोक स्वतःला पवित्र करण्याकरिता गोदावरीचं गंगेचं स्नान करण्याकरिता जातात। असं ठिकाण पाहून त्या ठिकाणी त्यानं काय केलं, त्या शिवलिंगाला अशा पद्धतीनं तोडून टाकायचं ठरवलं, त्याला ओढून काढायचं ठरवलं। त्यानं काय केलं, त्याला साखळदंडाने अशा पद्धतीनं ते बांधलं आणि हत्तीला त्या ठिकाणी बांधून ते शिवलिंग ओढून काढायचा प्रयत्न केला, पण हत्तीनं ओढून सुद्धा जे शिवलिंग त्या ठिकाणी निघालं नाही असं असणारं शिवलिंग आहे, म्हणून त्याचं नावच पडलं ढोलेश्वर, जो बलवान आहे असं असणारं शिवलिंग आहे। त्याला खालून व्रण पडलेले आहेत असं आजही आहे। तिथे आमचे गुरुजी लखनगिरीजी महाराज ते आता वैकुंठाला गेले, त्या ढोलेश्वर मंदिराचा जो कळस आहे त्या कळसामध्ये खोली आहे छोटीशी आणि पैठणच्या वारीच्या वेळेला त्या खोलीत जाऊन बसायचे, त्यांनीच सांगितलेली कथा आहे। तेच महादेवाचं मंदिर महाराज या प्रतिष्ठानपूरमध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये, आणि हा देवराज नावाचा ब्राह्मण विश्रांतीकरिता थांबला। कर्मधर्म संयोगानं महाराज या महादेवाच्या मंदिरामध्ये एक भूदेव म्हणजे ब्राह्मण आणि शिवपुराण वर्णन करून सांगत होते शिवपुराण। एवढा पापी होता हा ब्राह्मण, दुराचार करून त्या ठिकाणी महाराज स्वतःला नष्ट करण्यामध्ये प्रवृत्त झाला होता।
कारण नरकगामी साधना करणारा होता. नरकाला जाण्याची काही साधना असतात ना महाराज. द्युतंच मद्यंच पिशितंच वेश्या पापर्धी चौर्यम परदार सेवा येता आणि सप्त व्यसनानी लोके घोराती घोरम नरके नयंती. द्युतंच मद्यंच पिशितंच वेश्या पापर्धी चौर्यम परदार सेवा हा ही सगळी व्यसन आहेत महाराज. नरकात नेणारी व्यसन आहेत. द्यूत खेळणं नरकात जावं लागतं, मद्य पिणं नरकात जावं लागतं, पिशित म्हणजे त्या ठिकाणी मांस खाणं नरकात जावं लागतं. मोठं समाधान वाटतं लोकांना मांस खाताना. पण ज्या पशुचं मांस खातो ना आपण, तो त्या ठिकाणी पशु नरकामध्ये आपल्याला त्या ठिकाणी खाऊन टाकतो असं वर्णन आहे. आपल्याला तेवढ्या वेदना सहन कराव्या लागतात अशी अवस्था होत असते महाराज. म्हणजे सगळे नरकात जाण्याचे लक्षण या सगळ्या गोष्टींमध्ये हा ब्राह्मण मोडत होता. नरक यातना त्या ठिकाणी भोगण्याच्या योग्यतेचा होता. वयोवृद्ध झाला होता, त्याची शक्ती क्षीण झाली होती आणि तो मंदिरात त्या ठिकाणी झोपला होता. शिवपुराण कथा सुरू झाली आणि ती कथा सुरू झाली पण याचं अंग त्या ठिकाणी महाराज तापानं फणफणलं. घरातला एकही त्या ठिकाणी जीव त्याच्याजवळ नव्हता. कोणी त्याच्या नातेसंबंधी माणसं त्याच्याजवळ नव्हते महाराज. एकटाच होता आणि तो त्या ठिकाणी महाराज हा पडल्या पडल्या शिवपुराण ऐकू लागला. शिवपुराण सांगायचं काम चालू केलं पंडितजींनी आणि हा शिवपुराण श्रवण करू लागला. बऱ्याच काळापर्यंत त्यानं शिवपुराण तिथे राहूनच श्रवण केलं. ते शिवपुराण ऐकत असताना त्याचं अंतकरण त्या ठिकाणी पवित्र झालं महाराज. पापाचं आचरण करू नये असं त्याला वाटू लागलं. प्रायश्चित्त त्या ठिकाणी त्याला होऊ लागलं. पश्चाताप हे सगळ्यात मोठं प्रायश्चित्त. ऐकतात ना सर्वजण, जीवनामध्ये त्या ठिकाणी आपल्याकडून सुद्धा पाप घडत असतं. पाप करत नाही असा जीव सापडत नाही. जीव जीवच असतो आणि चांगले वाईट कर्म त्याच्याकडून घडतच असतात. कळत नकळत त्या ठिकाणी पाप कुठेतरी घडतं. पण केलेल्या पापाचं त्या ठिकाणी पश्चाताप होणं हे फार महत्वाचं आहे. जर पश्चाताप नाही झाला तर पापाचं फल भोगावं लागतं आणि पश्चाताप हे सगळ्यात मोठं प्रायश्चित्त आहे. त्याला पश्चाताप झाला, अरे मी किती वाईट वागत होतो. या शिवपुराणामध्ये त्या ठिकाणी भक्तिमय चिंतन ऐकलं. काय करावं काही कळेना. वयोवृद्ध झाला होता, क्षीण झाला होता. शिवपुराण ऐकता ऐकताच त्या ठिकाणी महाराज त्यानं त्या मंदिरातूनच त्या ठिकाणी स्वतःचे प्राण सोडून दिले. यमदूत त्याला घेण्याकरिता आले. यमदूतांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्याला फासा टाकला आणि त्याच्या जीवात्म्याला बरोबर घेऊन त्या ठिकाणी यमदूत यमलोकापर्यंत निघून गेले. यमलोकात त्या ठिकाणी गेल्यानंतर हा शिवपुराण ऐकत होता. शिव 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 शब्द काना सारखा पडत होता. शंकराची कथा ऐकत होता. याला शिवशंकराचं चिंतन लागलं होतं महाराज. शिवशंकराचं सारखं चिंतन करत होता. तो भगवान शंकराचं चिंतन करतोय आणि यमदूत त्या ठिकाणी यमलोकात घेऊन जात आहेत. भगवान शंकराला कळालं, कुणीतरी माझा भक्त माझं चिंतन करतोय आणि यमदूत त्याला त्या ठिकाणी यमलोकामध्ये घेऊन जात आहेत. यमाच्या समोर त्या ठिकाणी महाराज त्या जीवाला घेऊन जाण्याकरिता निघाले त्या देवराजाला. आणि त्यावेळेला त्या ठिकाणी भगवान शंकराच्या कृपेनं शिवदूत आले महाराज. या शिवदूतांनी हातामध्ये त्या ठिकाणी शस्त्रास्त्र धारण केले होते. भयंकर वेष धारण करणारे शिवदूत समोर त्या ठिकाणी आले. क्रूर असणारे यमदूत आणि भयंकर वेष धारण करणारे शिवदूत शिवगण या दोघांमध्ये त्या ठिकाणी युद्ध होऊ लागलं. घनघोर असणारं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये त्या ठिकाणी यमदूतांना परास्त व्हावं लागलं. यमदूतांना हरवलं, शिवदूतांचा विजय झाला आणि या शिवदूतांनी त्या ठिकाणी या देवराजाच्या जीवात्म्याला आपल्या बरोबर घेऊन शिवलोकामध्ये त्या ठिकाणी प्रस्थान केलं. शिवलोकात गेले. शिवलोकात नेल्यानंतर त्या ठिकाणी भगवान शंकराच्या समोर या देवराजाला नेऊन उभं केलं. त्यानं भगवान शंकराचं दर्शन केलं आणि शंकराच्या दर्शनानं त्या ठिकाणी पाप ताप नष्ट झालं आणि तो सुद्धा शिवगण होऊन त्या ठिकाणी गणला गेला. एवढं सामर्थ्य त्याला प्राप्त झालं फक्त त्यानं शिवपुराण श्रवण केलं म्हणून. फक्त शिवपुराणाची कथा ऐकली तर सगळ्या पापातापाचा नाश झाला आणि पाप ताप नष्ट होऊन त्या ठिकाणी महाराज भगवान शंकराचा गण म्हणून त्या ठिकाणी संबोधला गेला. फक्त शिवपुराण ऐकल्यानं जर त्या ठिकाणी असं होऊ शकतं, फक्त ऐकल्यानं त्याचा अर्थ कळाला नाही, फक्त कानावर पडलं, ते फक्त कानावर पडल्यानं जर एवढं त्या ठिकाणी घडू शकतं तर ते जर अंतकरणपूर्वक अभ्यासलं तर काय होईल, शिवस्वरूपता प्राप्त होईल, शिवस्वरूपता प्राप्त होईल. म्हणूनच त्या ठिकाणी शिवस्वरूप म्हणजे मंगलमय स्वरूप, कल्याणमय स्वरूप, सुखमय स्वरूप जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर या शिवपुराणाला त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे महाराज. यमानं त्या ठिकाणी हा संपूर्ण हा वृत्तांत डोळ्यानं पाहिला.
यमानं पाहिलं अरे हे सगळे जण त्या ठिकाणी आले, माझ्या दूतांना मारतायत, त्यांच्या अंगाला त्या ठिकाणी भस्म लावलेलं होतं, सर्वांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घातलेल्या होत्या, सर्वांनी जटाजूट वाढवलेले होते, दिव्य रूप हाता हातामध्ये त्रिशूळ घेऊन त्या ठिकाणी उभे होते, अनेक शस्त्रास्त्र घेऊन त्या ठिकाणी आले होते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, भगवान शंकराच्या नावाचा घोष करत होते. आणि अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आलेल्या शिवगणांना पाहिलं, शिवदूतांना पाहिलं, आणि यमानं कोणत्याही प्रकारचा प्रतिकार केला नाही, उलट या यमानं त्या ठिकाणी आपल्या दूतांना वर्णन करून सांगितलं, हे पहा जिथे जिथे त्या ठिकाणी हरिहराचं नाव घेतलं जाईल तिथे तिथे तुम्ही जायचं नाही. यम सांगे दूता, महाराज वर्णन करून सांगतात, नका जाऊता या गावा नाम धारका शिवा, नका जाऊता या गावा नाम धारका शिवा, सदा घोष नाम धर्म सांगे दोता नाही देते सता सदा घोष यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता तिथे जायचं नाही जिथे नामाचा घोष होत असेल म्हणून शिवनाम शीतल कापडिया सेवी पाकारे. काळाला भीती वाटते, काळ थर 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 कापू लागतो. आपण अनेक कथा शिवपुराणातल्या पाहणार आहोत. मार्कंडेयाची कथा माहिती आहे ना सर्वांना, यम त्या ठिकाणी घेण्याकरिता आला स्वतः आणि शिवलिंगाला त्या ठिकाणी मिठी मारली. भगवान शंकर प्रत्यक्ष प्रगट झाले, काल भगवान प्रत्यक्ष प्रगट झाले, महाकाल हातामध्ये त्रिशूळ घेऊन त्या ठिकाणी यमाला मारण्याकरिता धावले. खबरदार, जर माझ्या भक्ताला स्पर्श करशील तर, एवढं भगवान शंकराचं चिंतन मंगलमय आहे. महाराज ज्या मार्कंडेयाचा मृत्यू त्या ठिकाणी अल्पकालामध्ये होणार होता त्या मार्कंडेयाला चिरंजीव करून टाकलं भगवान शंकरानं. चिरंजीव झाले मार्कंडे, अशी चिरंजीवता प्राप्त करून देणारा हा शिव आहे. कळत न कळत त्या ठिकाणी भगवान शंकराचं नाव घेतलं तरी भगवान शंकराचं नाव पावन करणार आहे. आपण पुढे शिवरात्र कथा ऐकणार आहोत. जी व्याधानं त्या ठिकाणी हरणांची वाट पाहत पाहत एक एक बेलाचं पान तोडावं खाली टाकून द्यावं, महादेवाच्या पिंडीवर जाऊन पानं पडले नकळत पडले तरी सुद्धा त्या ठिकाणी महाराज त्याचं कल्याण झालं, भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. एवढा भोळा असणारा माझा सांब, एवढा भोळा असणारा माझा शंकर, या शंकराचं चिंतन का करू नये महाराज, का बरं त्याचं त्या ठिकाणी भजन करू नये. हा जो देवराज आहे या देवराजानं त्या ठिकाणी पाहिलं, अरे मी ब्राह्मण होऊन जन्माला आलो पण केवढा वाईट वागू लागलो. त्याला त्या ठिकाणी पश्चाताप झाला, ब्राह्मणानं त्या ठिकाणी महाराज कसं वागावं, त्यानं स्वतः धर्माचं पालन करावं. ब्राह्मण भगवंताला अतिशय प्रिय आहे, ब्राह्मण हे भगवंताचं मुख आहे, मुख ब्राह्मणाला त्या ठिकाणी महाराज भगवान केवढं प्रेम देतात लक्षपूर्वक आहे का. ज्या वेळेला त्या ठिकाणी महाराज भृगु ऋषी गेले होते ना महाराज परीक्षा घेण्याकरिता, भगवान विष्णूच्या छातीवर लात मारली भृगु ऋषींनी, बोलू लागले भगवान म्हणे देवा तुम्ही भूदेव आहात, तुम्ही ब्राह्मण आहात, तुमचे चरण अतिशय कोमल आहेत आणि माझं वक्षस्थल अतिशय कठीण आहे, माझ्या कठीण वक्षस्थलामुळे तुमच्या कोमल चरणांना वेदना झाल्या असतील, मला क्षमा करा, मला क्षमा करा. ब्राह्मणांना एवढं प्रेम त्या ठिकाणी भगवान देतो, प्रिय आहेत ब्राह्मण भगवंताला. सांगितलं तुमच्यामुळं आता माझ्या हृदयावर वास्तविक पाहता लक्ष्मी वास्तव्य करते,
आता तुम्ही जोरात लात मारल्यामुळे त्या ठिकाणी माझ्या हृदयावरची लक्ष्मी अजून दृढ झाली. भगवान बोलू लागले, महाराज लक्ष्मी माझ्या हृदयावर स्थिर झाली तुमच्या लाथेच्या प्रहारामुळे. श्रीवत्सलांचन हृदयावर धारण करतो ना भगवान, असं त्या ठिकाणी आहे. मग एवढं जर भगवान ब्राह्मणांना प्रेम देतो तर ब्राह्मणानं कसं वागावं हे त्याचे त्यालाच समजायला पाहिजे. त्यानं धर्ममय वागावं. त्याच्याकडे पाहून लोक वागतात, ज्याच्याकडे पाहून समाज वागतो त्यानं आधी चांगलं वागलं पाहिजे. मी तुमच्या समोर व्यासपीठावर बसलोय, तुमच्या समोर कथा सांगतोय, आणि मी कथा सांगणारा त्या ठिकाणी असून मी जर आचार भ्रष्ट त्या ठिकाणी वागू लागलो तर तुम्ही कसं वागावं? सांगणाऱ्यानं त्या ठिकाणी असं वागत जावं जसं त्या ठिकाणी बोलावं असंच त्यानं वागावं. भागवतात आपण पाहतो श्रेष्ठ असणारा त्या ठिकाणी वक्ता कोण आहे? श्रेष्ठ वक्ता जो बोलतो तसाच वागतो तो श्रेष्ठ असणारा वक्ता. आणि श्रेष्ठ श्रोता कोण? ज्याची त्या ठिकाणी मातृशुद्धी, पितृशुद्धी, अन्नशुद्धी, आत्मशुद्धी आणि वंशशुद्धी या पाच प्रकारच्या शुद्धी ज्याच्या असतात. परत सांगतो, मातृशुद्धी, पितृशुद्धी, वंशशुद्धी, अन्नशुद्धी आणि आत्मशुद्धी ज्याच्याजवळ आहे तो त्या ठिकाणी उत्तम असणारा श्रोता, उत्तम वक्ता आणि उत्तम श्रोता. जसं बोलतो तसाच वागतो उत्तम असणारा वक्ता. म्हणून त्याच्याकडे पाहून त्या ठिकाणी बाकीचे लोक त्या ठिकाणी वागतात ना महाराज. म्हणून बोले तैसा चाले त्याची वंदा बी पाऊले. जसा बोलतो तसाच त्या ठिकाणी वागतो. असंच ब्राह्मणानं सुद्धा त्या ठिकाणी महाराज आपलं जीवन आचरणीय ठेवावं, कारण बाकीचा समाज त्यांच्याकडे पाहून जगतोय. त्यानं जर आचार भ्रष्ट व्हायचं ठरवलं आणि तो जर आचार भ्रष्ट झाला तर सगळं जग आचार भ्रष्ट होऊ शकत. म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण आचरणीय असावं हे ब्राह्मणानं मनोमन ठरवण्यासारखं आहे. देवराजाला ते कळालं, देवराज त्या ठिकाणी कृतार्थ झाला, भगवंताला शरण गेला, भगवान शंकराच्या धामाची त्याला शिवलोकाची प्राप्ती झाली आणि तो सुद्धा शिवगणांमध्ये त्या ठिकाणी मोडला गेला. त्याच्या सर्वांगाला भस्म लावलं, रुद्राक्षाच्या माळा जटाजूट धारण केलं, त्यानंही त्या ठिकाणी गजचर्म व्याघ्रांबर परिधान केलं आणि भगवान शंकराच्या भजनामध्ये तल्लीन झाला महाराज. शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय. आरतीची तयारी करू शकता. शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय, हे शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय, हे शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, शिवाय नम ओम, नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, उमापति महादेव की जय. ऐका, दोन मिनिट ऐका. आरती आतमध्येच ओवळली जाईल, फक्त रोज जे आरती म्हणतात त्यांनी बाहेर येऊन माईक मध्ये जाऊन कथा श्रवण करतो आहोत. ऐक, कथेचं महात्म्य आपण पाहतो आहोत. आज प्रथम दिवस आहे, फक्त महात्म्यातच प्रवेश झालेला आहे. बऱ्याचशा कथा सांगण्यासारख्या आहेत, ऐकण्यासारख्या आहेत. पुढच्या कथा एवढ्या कमी वेळात त्या ठिकाणी होणार नाहीत. 8 वाजत आलेले आहेत म्हणून त्या ठिकाणी 8 वाजता बरोबर आरती आपण रोज करत जाऊया. 5 वाजता कथा सुरू होईल.
आणि आठ वाजेपर्यंत कथा बरोबर होईल. आठ